गावकर आपणा सर्वांचं कोकणशाहीच्या या विशेष लाईव्ह मध्ये स्वागत करतो। खरं तर संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातील निवडणुकांकडे लागलंय, कारण की या भागातील निवडणुका देखील तितक्याच तुल्यबळ होणार आहेत। पत्रकारांच्या मते मात्र या निवडणुकीत विजयी गुलाल कोण उधळणार हे आपण जाणून घेणार आहोत। पत्रकारांच्या मते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तिन्ही विधानसभा मतदारसंघांचा एक्झिट पोल नेमका काय असणार आहे हे या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण जाणून घेणार आहोत। अर्थातच यासाठी या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले आपल्या सोबतीनं ज्येष्ठ पत्रकार अर्थातच महेश सरनाईक, आपला धन्यवाद करतो सर। त्याचप्रमाणे त्यांच्या शेजारी बसले महेश सावंत सर, आपल्याला सुद्धा आपलं देखील स्वागत। त्याचप्रमाणे ज्येष्ठ पत्रकार अशोक काका करंबळेकर हे देखील या आपल्या चर्चेमध्ये सहभागी आहेत। त्यांच्या शेजारी अगदी आपण पाहतोय ज्येष्ठ पत्रकार विजय गावकर सर, आपलं देखील स्वागत। आणि अगदी त्यांच्या शेजारी बसलेले आमचे मित्र उमेश परब, उमेश आपलं देखील स्वागत। आपण एकूणच कोकणशाहीच्या पत्रकारांच्या मते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक्झिट पोल या विशेष कार्यक्रमामध्ये सुरुवात करतोय। अगदी सुरुवातीला जातोय तुम्ही सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात, जो गोवा आणि कर्नाटक या सीमेच्या लगत अगदी महाराष्ट्राची सीमा असलेला आणि सुरू होणारा मतदारसंघ तो म्हणजे सावंतवाडी दोडामार्ग वेंगुर्ला विधानसभा मतदारसंघ। अगदी सुरुवातीला जातोय तो महेश सरनाईक यांच्याकडे। सर, काय सांगा, सावंतवाडीमध्ये तर चौरंगी लढत होते, दीपक केसरकर विरुद्ध बंडखोरी केलेले दोन उमेदवार राजन तेली आणि विशाल परब आणि अर्चना घाणे या देखील अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहेत। तुमच्या मते सावंतवाडीचा निकाल नेमका काय असेल, काय समोर येईल? सावंतवाडी मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर सावंतवाडी मतदारसंघामध्ये सावंतवाडी, दोडामार्ग आणि वेंगुर्ला अशा 3 तालुक्यांचा हा मतदारसंघ झाला आहे आणि त्या मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर ही 4थी निवडणूक आहे। म्हणजे 2009 मध्ये मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि लोकसंख्येच्या निकषानुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यात 3 मतदारसंघांची निर्मिती झाली। सर्वात प्रथम महाराष्ट्राच्या टोकावर असलेला आणि अतिशय महत्त्वाचा मतदारसंघ सावंतवाडी आहे। आपण म्हटल्याप्रमाणे नजीकच्या कर्नाटक राज्य आणि गोवा राज्य या 3 राज्यांच्या सीमेवरील हा मतदारसंघ आहे। या मतदारसंघात 2009 मध्ये दीपक केसरकर राष्ट्रवादीकडून पहिल्यांदा आमदार झाले आणि त्यावेळी त्यांना आता जे भाजपचे नेते आहेत, खासदार झाले नुकतेच आताच्या लोकसभा निवडणुकीमध्ये, त्यावेळी त्यांच्या पाठिंब्याने त्यावेळी ते काँग्रेसकडे होते, नारायण राणे, आणि त्यांच्या राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांचं आघाडीचे म्हणून ते पहिले आमदार झाले दीपक केसरकर। त्यानंतर मात्र 2014 आणि 2019 अशा 2 निवडणुकांमध्ये त्यांनी शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढून ते 3 वेळा आतापर्यंत आमदार म्हणजे हॅट्रिक साधली आहे। यावेळी मात्र आता 2 पक्षांमध्ये फूट पडल्यानंतर विधानसभेची पहिल्यांदाच निवडणूक होत आहे आणि शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर दीपक केसरकर यांनी शिंदेबरोबर राहण्याचा हे केलं, निर्णय केला। त्यानुसार ते शिंदे सेनेचे उमेदवार आहेत, म्हणजे महायुतीचे उमेदवार आहेत आणि यावेळी तर त्यांना महायुतीमधूनच मोठा बंडखोरीचा फटका जाणवणार आहे, कारण महायुतीचे भाजपचे राज्याचे युवा मोर्चाचे उपाध्यक्ष विशाल परब यांनी बंडखोरी केली आहे आणि ते अपक्ष म्हणून मोठ्या ताकदीने त्या मतदारसंघात गावोगावी भेट देत आहेत। गेले वर्षभर त्यांनी आपण विधानसभेला इच्छुक असल्यामुळे त्या दृष्टीने तयारी सुद्धा केली होती आणि दुसऱ्या बाजूनं जे भाजपाचे गेले 10 वर्ष भाजपाचं काम केलेले भाजपचे जिल्हाध्यक्ष अगदी निवडणुकीच्या तोंडावर राजन तेली यांनी उद्धव सेनेत प्रवेश करून त्या ठिकाणी उमेदवारी दाखल केली आहे। त्यामुळे दीपक केसरकरांसमोर यावेळी मोठा आव्हान असणार आहे। मागील 2 निवडणुकांमध्ये राजन तेलींचा त्यांनी पराभव जरी केला असला तरी यावेळी महायुतीमध्ये असलेली जी बंडखोरी आणि दुसऱ्या बाजूनं राष्ट्रवादीचं काम करणाऱ्या अर्चनाताई घारे परब ज्या आहेत, तर त्यांनी सुद्धा गेले 7-8 वर्ष त्या मतदारसंघात चांगली मोर्चेबांधणी केली आहे आणि त्यांना सुद्धा तिकीट न मिळाल्यावर त्या सुद्धा बंडखोर आहेत। त्यामुळे सावंतवाडी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी मतदारसंघ अतिशय
जिकरीची लढत होणार आहे, कारण या ठिकाणी दोन प्रभावशाली बंडखोर लढत आहे. आणि दीपक केसरकर राज्यात शिक्षण मंत्री होते, त्यांचा मतदारसंघात टच कमी असायचा असा आरोप सुद्धा होतोय. त्या दृष्टीनं त्यांची ही निगेटिव्ह बाजू आहे. पण त्या दुसरी बाजू पाहता यावेळी त्यांना राणेंचा पाठबळ आहे. मग त्यामुळे राणेंचा पाठबळ की अपक्ष बंडखोरी जे काय होणार आहे, त्यामुळे अतिशय काटेकी लढत आहे या मतदारसंघात. आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी हा मतदारसंघ अतिशय महत्त्वाचा आहे. आता बंडखोरीचा फायदा नेमका कोणाला होणार आणि बंडखोरी मध्ये कोण किती मतं घेणार, त्यावर दीपक केसरकर निवडून येणार की राजन तेली नव्यानं उद्धव सेनेचं तिथे खातं खोडणार जिल्ह्यातलं, हे पाहणं मोठं औत्सुक्याचं ठरणार आहे. खरं तर आपण महेश सावंत यांच्याकडे देखील चाललो. सावंतवाडीची एकूणच जी निवडणूक आहे ही तितकीच चुरशीची होणार आहे. महेशजी, खरं तर सावंतवाडीमध्ये आम्ही देखील कोकणशाही म्हणून जात असताना सावंतवाडी मतदारसंघामध्ये विशाल परब आणि दीपक केसरकर या दोघांमध्येच खऱ्या अर्थानं काटेकी टक्कर अशी लढत होतानाचं चित्र पाहायला भेटतं. तुमचं प्रेडिक्शन नेमकं काय? मी थोडंसं याच्यामध्ये करेक्शन करेन. तुम्ही जर म्हणत असाल की दीपक केसरकर आणि विशाल परब यांच्यामध्ये काटेकी टक्कर होताना दिसते, तर मला ते तसं दिसत नाहीये. माझं म्हणणं असं आहे की सावंतवाडी मतदारसंघाचा आमदार कोण हे बंडखोर अपक्ष ठरवणार आहे. दीपक केसरकर यांना विशाल परब किती मतांची आघाडी घेतो यावर दीपक केसरकरांचा विजय अवलंबून आहे. माझं असं विश्लेषण आहे की साधारण 12,000 ते 15,000च्या आसपास विशाल परब मतं घेतील आणि ते 3 नंबरला जातील. जर विशाल परब 15,000 क्रॉस करून जर पुढे गेले, जसे त्यांचे समर्थक दावे करतात तसं घडलं, तर याचा फटका 100% दीपक केसरकरांना पडेल आणि राजन तेलींना त्याचा फायदा होईल. राजन तेलींच्या अगेन्स्ट सुद्धा महाविकास आघाडीचे बंडखोर राष्ट्रवादीतून अर्चनाताई गारे परब जरी असल्या तरी त्या सुद्धा किती मतं घेतील यावर सगळं डिपेंड आहे. कारण माझा अंदाज असा आहे की अर्चनाताई गारे परब ह्या 8-10,000च्या आसपास राहतील. त्यामुळे फार मोठा त्यांचा फरक जो आहे, मग ज्याप्रमाणे विशाल परब आघाडी घेत आहे 12-15,000ची, तेवढं त्यांचं दिसत नाहीये प्रभाव अर्चनाताईंचा. त्यामुळे अर्थातच राजन तेलीला जरी त्यांनी डॅमेज करण्याचा प्रयत्न केला तरी तो फार मोठ्या मताने होतोय डॅमेज असं दिसत नाही. त्यामुळे विशाल परब हे दीपक केसरकरांना मात्र फार मोठ्या मताने डॅमेज करतील. आणि जर मी सांगितल्याप्रमाणे 15,000 जर क्रॉस केलं तर आश्चर्यकारक रिझल्ट सावंतवाडी मतदारसंघातून पाहायला मिळेल. बरं, अजून एक महेश सर तुमच्याकडनं मला खरं जाणून घ्यायचं, सावंतवाडीमध्ये जे काही उमेदवारांच्या बाबत बदनामीकारक राजकारण सुरू आहे याचा एकूणच जनतेमध्ये काय कशा पद्धतीनं प्रतिक्रिया उमटत आहे? आपण सर्व लोकांमध्ये जात असता म्हणून मुद्दा म्हणून तुम्हाला हा प्रश्न विचारतो. नाही, आता काय झालंय, बदनामीकारक म्हणजे आता नुसतं सावंतवाडीतच नाही तर ते सर्वत्रच पाहायला मिळतं. इव्हन आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात नंतर महाराष्ट्रात आता राजकारणाचा स्तर बदलत चाललाय. पूर्वीची निष्ठा, पक्ष, विक्ष, ध्येय, धोरण हे सगळं आत्ता बाजूला गेलेलं आहे. आता फक्त स्वार्थ साधला जातोय. वेगवेगळ्या कारणाने जनतेचा विकास करायचा आहे हे आणि काही काही कारणं दिली जातात. फक्त तो त्याच्यामागचा उद्देश असतो तो फक्त स्वार्थ साधणे. लोकांना त्याच्यात काही फरक पडलेला नाही. लोक फारसं त्याला गांभीर्याने घेतातच नाही. लोक घेतात, विचार करतात, पण फारसं गांभीर्याने घेत नाही. कारण लोकांना आता अपेक्षित आहे आपला विकास कोण करणार. या 4 तुल्यबळ उमेदवारांमध्ये आपला विकास कोण करू शकेल, आपल्याला रोजगार कोण देऊ शकेल, आपल्या सावंतवाडी मतदारसंघाचं नाव उज्ज्वल कोण करू शकेल, त्याकडे लोकांचा फोकस आहे. आणि मला असं वाटतं की या सगळ्या ह्याचा प्रत्येक उमेदवार आपापल्या परीने हे सगळ्या बदनामी करत असेल किंवा आणि काही अन्य मार्गाचा अवलंब करत असतील तरी सुद्धा लोकांना त्याचा फारसा फरक पडणार नाही आणि लोक अगदी चाळण लावून यावेळेला सावंतवाडीचा उमेदवार देतील. चाळण लावून सावंतवाडीचा उमेदवार आमदार म्हणून आपल्या समोर येईल असं महेश सावंत सांगताय. ज्येष्ठ पत्रकार अशोक काका खरंबळेकर देखील आहे. काका, तुम्ही काय सांगाल? एकूणच सावंतवाडी विधानसभा निवडणुकीमध्ये आताच्या घडीला जे काही राजकारण सुरू आहे, अवघ्या अर्धा दिवस शिल्लक राहिले मतदानासाठी, तुमच्या मते आणि एकूणच लोकांमध्ये जी चर्चा आहे या चर्चेच्या मध्ये सावंतवाडीचा आमदार नेमका कोण असेल? सावंतवाडीचा आमदार नेमका कोण असेल ते 23 तारखेला स्पष्ट होणार आहे. आम्ही सगळे अंदाज करतो आणि अंदाज हे 100% बरोबर असतील असंही नाही. परंतु परिस्थितीचा जर विचार केला तर आता महेश सरनाईंनी सांगितलं तसं खरी लढत ही राजन तेली आणि दीपक केसरकर यांच्यामध्येच असेल
आणि ती लढत आतापर्यंत 2 वेळा झालेली आहे, या खेपेला 3ऱ्या वेळेला होणार आहे. दीपक केसरकरांकडे जसे प्लस पॉईंट आहेत तसे मायनस पॉईंट पण आहे. गेली 2 वर्ष 2 टर्ममध्ये ते मंत्री म्हणून राहिलेले आहे, परंतु जिल्ह्यात एक वातावरण असं आहे की दीपक केसरकरांचा जिल्हा किंवा जिल्ह्याचं कॉन्सन्ट्रेशन आहे फक्त सावंतवाडी मतदारसंघापुरतं आहे. बाकी या जिल्ह्यामध्ये इतर मतदारसंघ आहेत, इतर तालुके आहेत, याच्यावर कॉन्सन्ट्रेशन नाही. म्हणजे नाही म्हटलं तरी दीपक केसरकरांनी आपला बेस जो आहे तो त्या ठिकाणी तयार केलेला आहे. 2 वेळा राजन तेलींनी निवडणूक तिथं लढवलेली आहे, परंतु निवडणूक लढवल्यानंतर जे सातत्य पाहिजे, मतदारांशी संपर्क पाहिजे किंवा मतदारांचा विश्वास संपादन करायला पाहिजे, याच्यामध्ये ते कुठेतरी कमी पडलेले आहे असं वाटतं. आणि हे 2 उमेदवार अधिक विशाल परब आणि अर्चनाताई हे 4 उमेदवार, प्रत्येकाचा जर विचार केला तर स्थानिक पातळीवर कोणते प्रश्न आहेत तालुक्यामध्ये, शहरामध्ये, गावामध्ये, याचा प्रचारामध्ये कोणच उल्लेख करत नाही. सर्वसामान्यपणे लोकांना वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय पातळीवरच्या गोष्टी ऐकवल्या जात आहेत. लोकांच्या मनात अपेक्षा आहे की माझ्या गावात तुम्ही माझा प्रतिनिधी म्हणून जात आहे, तर माझ्या अडचणी काय, मला काय पाहिजे हे कुठेतरी मांडा. हे सावंतवाडीत कुठच्याच मतदारसंघात मांडलं जात नाही. त्यामुळे एका सर्टन स्टेजला मतदारांनी आपली मतं फिक्स केलेली आहे आणि ती मतं फिक्स केलेली आहेत, ती मतं ते बोलून दाखवत नाही. महेशने आता सांगितलं ते विश्लेषण माझे अंदाजे बरोबर आहे की अर्चनाताईंना 8 ते 10 हजार मतं मिळतील, विशाल परबला 10 ते 12 हजार मतं मिळतील आणि त्यामुळे खरी लढत या दोघातच आहे. मला या ठिकाणी आणखी एक फॅक्टर सांगायला लागेल. म्हणजे प्लस पॉईंट मी जेव्हा दीपक केसरकरांच्या बाजूने म्हणतो तेव्हा निलेश राणेंनी जेव्हा खासदारकीची निवडणूक लढवली होती, निलेश राणे म्हणजे जवळपास नारायण राणे, तर त्यावेळेला दीपक केसरकरांचा हा नकारात्मक रोल होता, त्यांच्या विरोधी रोल होता आणि त्यामुळे सावंतवाडी मतदारसंघामध्ये साधारणतः 25 ते 26 हजार हा एवढा सेटबॅक निलेश राणेंना पडला होता. त्यानंतर एक टर्म गेली आणि दुसऱ्या टर्मला नारायण राणे जेव्हा निवडणुकीला उभे राहिले तेव्हा त्याच मतदारसंघामध्ये 30 ते 32 हजारचं लीड नारायण राणेंना मिळालेलं आहे. म्हणजे दीपक केसरकरांचा करिश्मा नकारात्मक असू दे किंवा सकारात्मक असू दे, हा 19 मतदारसंघामध्ये पडलेला त्यांचा आपल्या मतदारसंघावर प्रचंड होल्ड आहे, फक्त तो जाणवत नाही असं विरोधक म्हणतात. तिराई त्याच्या नजरेतनं बघितलं तर हा जाणवतो. तिराई त्याच्या म्हणजे मला म्हणायचं तिथल्या मतदारांच्या नजरेतनं बघितलं तर हा जाणवतो आणि याचा फायदा निश्चितपणे त्यांना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कितीही लढत झाली, महेशने सांगितलं असं विशाल परब जेवढी मतं जास्त घातील तेवढी मतं धोकादायक केसरकरांना आहे. आणि काका खरं तर असा एक विषय आहे की चर्चा सकारात्मक असो अथवा नकारात्मक असो, रिझल्ट जो येतो त्याला महत्व आहे. रिझल्ट हा दीपक केसरकरांच्या बाजूलाच दरवेळी निवडणुकांमध्ये पाहायला भेटलाय. आपण विजय गावकर सरांकडे जाऊ. गावकर सर, खरं तुमच्याकडनं मला हे ऐकायला आवडेल, नेमकी सावंतवाडीतील निवडणूक कशा पद्धतीनं रंगते आणि सावंतवाडीचा आमदार लोकांच्या मध्ये जे लोकांमध्ये आपण पोहोचत असतात, पत्रकारांचा एक्झिट पोल घेतो, नेमका काय असेल? मुळातच आधी पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भाजप हे 4 पक्ष होते. 2 पक्षाचं विभाजन झालेलं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचं. त्यामुळे सर्वात प्रथम सांगतो की उद्याची होणारी जी लढत आहे ही शिवसेना विरुद्ध शिवसेनाच असणार आहे. कारण एका बाजूला शिवसेनेतर्फे राजन तेली आहेत, ज्यांनी नारायण राणेंच्या निवडणुकीच्या कार्यप्रणालीचा अभ्यास केलाय, राबवले आहेत. त्यामुळे ते त्यांच्या परीने तो राबवण्याचा तिथे देखील प्रयत्न करणार. नारायण राणेंची कार्यप्रणाली मतदानाची किंवा निवडणुकीची म्हणून आपण. दुसऱ्या बाजूला गोड बोलून शांतपणे कार्यभाग साधणारे दीपक केसरकर आहेत. त्यामुळे हे दोघे प्लस 2 आता बंडखोर त्यामध्ये ऍड झालेले आहेत. एक घारे मॅडम आहेत आणि दुसऱ्या बाजूला विशाल परब आहे. जसं यांनी अगोदर सांगितलं त्याप्रमाणे विशाल परब नेमकं किती लीड घेतात आणि घारेताई किती मतं खातात, थोडक्यात मी म्हणेन हे दोघे जण किती मतं खातात ह्याच्यावर ह्या दोघांचं लीड अवलंबून असणार आहे. पण खरी लढत ही निश्चितच दीपक केसरकर विरुद्ध राजन तेली असणार आहे. कारण ऑलरेडी गेल्या वेळी सुद्धा राजन तेली 2 नंबरवर होते आणि त्यांना पण बऱ्यापैकी 60,000च्या आसपास मतं मिळालेली होती.
त्यामुळे खरी लढत ही दीपक केसरकर विरुद्ध राजन तेली अशीच असणार आहे. माझा विद्यमान आमदार अर्थात दीपकभाई आहेत तिकडे आणि म्हणूनच त्या अनुषंगाने प्रश्न आहे तुम्हाला अजून एक अपक्षांचं म्हणजे विशाल परब आहेत, अर्चनाताई आहेत, यांचा खरंच दीपकभाईंना फायदा होईल की तोटा होईल आणि एकूणच हे आव्हान दीपकभाई समोर आहे का तुम्हाला काय वाटतं? निश्चितच आहे, दीपकभाई बरोबर आव्हान आहेच. कारण दीपकभाई एकेकाळी राष्ट्रवादीमध्ये होते. दीपकभाईचं एक मात्र आहे की दीपकभाईंची स्वतःची अशी काही मतं आहेत की मला माझ्या अंदाने जवळजवळ 20 ते 30 हजार मतं ही त्यांची स्वतःची आहेत, तो ती कधी हलत नाही. मग दीपकभाई असो त्याच्याकडे उभे राहिले की ती मतं त्या ठिकाणी पडतात. आता त्याच्यावर प्लस जर झालं तर तो त्यांना फायदेशीर ठरणार आहे. आणि जर घालेबाई पण राष्ट्रवादीतूनच हे करतात, जरी अपक्ष लढल्या तर त्या राष्ट्रवादीचे कार्य करणारे शरद पवारांच्या अनुयायी आहेत, त्यामुळे त्या मतं किती खातात राष्ट्रवादीची तेवढी लेस यामधून दीपक केसरकरांमधून होती. आणि दुसऱ्या बाजूला शिवसेना आहे, राजन तेली. आता मूळ शिवसेना ते म्हणतात आम्ही मूळ शिवसेना आहे म्हणतात, आम्ही मूळ शिवसेना आहोत. आणि दोघंही शिवसेनेमध्ये आता शिवसेना नेमकी कोणाला शिवसैनिक कोणाला नेमकी मतदान करतायत हे सुद्धा महत्वाचं आहे. मूळ शिवसैनिक करतायत किंवा धनुष्यबाणाला जर मतं मिळत असतील तर ते दीपक केसरांना प्लस करणार आणि दीपक केसरकर. आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तिन्ही विधानसभा मतदारसंघाचा पत्रकारांच्या मते नेमका एक्झिट पोल काय ते जाणून घेतोय. सुरुवात केली अर्थातच सावंतवाडी मतदारसंघापासून. आपल्या सोबतीला आमचे पत्रकार मित्र उमेश बनवाय. उमेश, काय सांगशील तुझ्या मते नेमकं कशा पद्धतीने एकूणच सावंतवाडीचं चित्र त्या कॅनव्हासवरती रेखाटलं जाणार आहे, काय सांगशील? आता जर विचार केला तर स्थानिक जे आमदार आहेत, विद्यमान आमदार आहेत दीपक केसरकर, मागील 2 टर्म ते मंत्री आहेत. मात्र त्यांनी आपण सावंतवाडीचा विकास केला आहे, अनेक कामं आणलेत, अनेक कामं असतात नेहमी आपण त्यातून ऐकत असतो. मात्र जर प्रत्यक्ष आपण सावंतवाडीची परिस्थिती पाहिली तर सावंतवाडी जैसे ते आहे, जे ना कोणते उद्योग आहेत किंवा ज्याप्रमाणे दीपकभाई म्हणतात की मी हा विकास केला, तो विकास केला, ते तेवढं काय दिसत नाही. तरी सुद्धा दीपक केसरकर हे लोकांच्या हृदयामध्ये आहे. म्हणजे एखाद्याच्या काळजाला हात घालून त्याचं काळीज कसं काढायचं हे अगदी शरद पवारांनंतर जर कोणाकडे असेल तर ते दीपकभाईंकडे आहे. आणि त्यामुळे या निवडणुकीत त्याचा ते फायदा 100% घेतीलच. मात्र जर एकंदरीत विचार केला तर दीपक केसरकर यांनी आतापर्यंत नेहमीच दीपक केसरकरांना नारायण राणेंचं वलय लाभलेलं आहे. म्हणजे जर आपण बघितलं सुरुवात राणेंना सोबत घेऊन गेली, त्यानंतरच्या मध्यंतरीच्या निवडणुका ज्या आहेत त्यांनी राणेंना विरोध म्हणून निवडणुका जिंकत आले आणि आता तर खुद्द नारायण राणे त्यांच्या प्रचारासाठी मैदानावर उतरलेले आहे. आणि त्यामुळे हा एक त्यांच्या जमेची बाजू झाली. आपण त्यांच्या दुसरी बाजू जर बघितली तर आता त्यांच्या सोबतीला भाजप आहे. मात्र भाजपचा हुकमी एकटा ज्यांनी सावंतवाडीमध्ये थांबून भाजप रुजवली असं ते सांगतायत की भाजप रुजवली, इथले भाजपमध्ये कार्यकर्ते काळाकाळात कार्यकर्ते निर्माण केले, राजन तेली त्यांच्या विरुद्ध गेलेले आहेत. त्यामुळे भाजपची काही प्रमाणात त्याची मतं जी आहेत ती राजन तेलीसोबत आहेतच. त्याचबरोबर विशाल परब, जरी विशाल परब हे नाव नवीन असतं तरी मागील 2-3 वर्षात त्यांनी अनेक कार्यक्रम घेतले. आजकालची युवा जी आहे, युवा पिढीला एक आकर्षण कार्यक्रमाचं असतं. त्या पद्धतीनेच विशाल परबनी अनेक जे कार्यक्रम घेतले, त्याबरोबर अनेक गावागावामध्ये त्यांनी कामं केली आहेत. त्यामुळे काही प्रमाणात त्यांच्या बाजूला लोक असणारे 100% आहेत. त्यामुळे जो बंडखोरीचा फटका आहे हा जर आपण आता बघितलं तर दोन्हीकडे बंडखोरी झालेली आहे. म्हणजे राजन तेलींनाही धोका बंडखोरीचा आहे आणि दीपकभाई सुद्धा धोका बंडखोरीचा आहे. मात्र राजन तेलींच्या तुलनेत जर बघायला गेलं तर धोका हा दीपकभाई केसरकरांना जास्त वाटतोय बंडखोरीचा. मात्र मी मागा सुरुवातीला म्हटलं तसं की दीपकभाई हे अगोदरच्या 2-3 दिवसात निवडणुकीच्या 2-3 दिवसात जे काय करतील, जो करिश्मा आणि दरवर्षी ते करतात, म्हणजे ती लोकांच्या काळजात जाऊन ते बसतात आणि काळीज कसं काढून घ्यायचं दीपक केसरकरांना जास्त माहिती. त्यामुळे जो निकाल आहे तो सर्वसामान्यांचा अपेक्षितच लागेल. मात्र चुरशीची लढत नक्कीच सावंतवाडीत आहे. खरं तर पत्रकारांच्या मते हा आपण एक्झिट पोल जाणून घेतोय. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाला खऱ्या अर्थानं अनेक प्रश्न आहेत, अनेक समस्या आहेत आणि या समस्या सुटणं ही खरं तर त्या मतदारसंघाची गरज आहे. त्यामुळे सावंतवाडी तुळा मार्ग वेंगुर्ला
या विधानसभा मतदारसंघातील जनता मात्र कुणाच्या पाठीशी उभं राहते हे पाहणं देखील तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील कॅनव्हासवरचं चित्र नेमकं कसं असणार आहे हे पत्रकारांकडून तर आपण जाणून घेतलंय. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचा पत्रकारांच्या मते एक्झिट पोल नेमका काय असणार ते जाणून घेणार आहोत. अगदी सुरुवातीलाच मी चाललो अर्थातच महेश सरनाई या सगळ्यांकडे. सर काय सांगाल आपण? कुडाळ मालवणमध्ये तर 2 टर्म आमदार राहिलेले वैभव नाईक पुन्हा एकदा 3ऱ्या टर्मसाठी निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि अगदी त्यांच्या विरोधामध्ये निलेश राणे जे मागील 10 वर्ष या मतदारसंघामध्ये कुठलेही पद नसताना कार्यरत राहिले. 2 उमेदवार प्रामुख्याने या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तुमच्या मते कुडाळ मालवणचा एक्झिट पोल काय असेल? कुडाळ मालवणचा विचार करता हा मतदारसंघ अतिशय हाय व्होल्टेज सामना इथे रंगणार आहे. मागील 2 निवडणुकामध्ये उद्धव सेनेकडून शिवसेनेकडून वैभव नाईक हे आमदार झाले. पहिल्यांदा ज्यावेळी ते आमदार झाले 2014मध्ये तर त्यांनी त्यावेळी राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि त्याच्या अगोदर 6 वेळा निवडून आलेल्या नारायण राणेंसारख्या मातब्बर उमेदवाराचा पराभव करून ते पहिल्यांदा आमदार झाले. ते राज्यात जायंट किलर म्हणून त्यांची ओळख झाली. त्यानंतर 2019मध्ये सुद्धा त्यांनी तो विजयाचा टेम्पो कायम ठेवला आणि 2019मध्ये त्यांनी रणजित देसाई जे अपक्ष म्हणून उमेदवार होते त्यांचा पराभव करून ते आमदार झाले. आता ते हॅट्रिक साधण्यासाठी 3ऱ्यांदा या मतदारसंघात उमेदवारी घेऊन उभे आहेत. आता ते ज्यावेळी शिवसेनेचे 2 भाग झाले तर त्यावेळी त्यांनी उद्धव सेनेकडे राहण्याचा म्हणजे उद्धव ठाकरेंचे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून राहण्याचं पसंत केलं आणि त्या दृष्टीने तेव्हापासूनच त्यांनी 3ऱ्या वेळी आपण उमेदवार असणार या अँगलने त्यांनी प्रचाराला सुरुवात केली किंवा त्या दृष्टीने त्यांचं कामकाज सुरू आहे. आता ह्या निवडणुकीत या मतदारसंघातून वैभव नाईक यांच्या विरोधी उमेदवार कोण असणार असं मोठा एक प्रश्नचिन्ह होतं. परंतु गेल्या 2-3 वर्षात माजी खासदार निलेश राणे यांनी या मतदारसंघातून आपण भाजपकडून निवडणूक लढवणार म्हणून मोठ्या प्रमाणात तयारी सुरू केली आणि कामकाज सुद्धा सुरू केलं होतं. आता एकीकडे जिल्ह्याचा विचार करता भाजपकडून ऑलरेडी नितेश राणे हे आमदार असणारच होते. त्यामुळे एका घराण्यात 2 तिकीटं किंवा एका घरात आता खासदार म्हणून नारायण राणे सुद्धा आहे. त्यामुळे भाजपसाठी ते पक्षश्रेष्ठींसाठी मोठं डोकेदुखी होती. म्हणून ती ॲडजस्टमेंट म्हणून शेवटच्या क्षणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना कुडाळमध्ये आणून त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांना उमेदवारी दिली. त्यामुळे हा सामना जो काय आहे तो अतिशय हाय व्होल्टेज सामना होणार आहे आणि नारायण राणे यांचा 2014 साली जो पराभव वैभव नाईक यांनी केलेला तर त्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी किंवा त्या पराभवाची परतफेड करण्यासाठी निलेश राणे यांनी गेल्या 3-4 वर्षात या मतदारसंघात अतिशय चांगलं नेटवर्क निर्माण केलं. या मतदारसंघात जो वैभव नाईकांचा पगडा आहे तर त्या मतदारसंघात लोकसभेसाठी तब्बल 27 ते 28 हजारांचं मताधिक्य नारायण राणेंना या मतदारसंघातून मिळालं. त्यामुळे या मतदारसंघातली आता जी लढत आहे ती अतिशय काटेकी टक्कर म्हणावी लागणार आहे. एकीकडे वैभव नाईक हे गेले 17-18 वर्ष त्या मतदारसंघात सातत्यानं म्हणजे 2009मध्ये त्यांचा पराभव झाल्यानंतर सुद्धा त्यांनी कामकाजाला सुरुवात केली होती. गेली 17-18 वर्ष त्यांना मालवण आणि कुडाळमधील प्रत्येक गल्ली किंवा ग्रामीण भागातले रस्ते सगळं लोकांशी त्यांचा टच आहे. त्यामुळे ते एका बाजून आहे. तर दुसऱ्या बाजून निलेश राणे आहे आणि निलेश राणेंसाठी नारायण राणे सुद्धा गेली 4 दिवस किंवा आता पुढे निवडणूक असेपर्यंत गेले 10-12 दिवस मालवणमध्ये ठाण मांडून आहे आणि ते सुद्धा 90 सालात नारायण राणे ज्यावेळी या जिल्ह्यात आले त्यावेळी त्यांनी जशा पद्धतीने यंत्रणा राबवलेली त्या पद्धतीने आता ते यंत्रणा राबवून कामकाजाला त्यांनी सुरुवात केली आहे. ग्रामीण भागात ते प्रत्येक विभाग मिळून बैठका घेत आहेत. त्यामुळे येथील जी लढाई आहे ती 2 शिवसेनेमध्ये आहे, एक शिंदेसेना आणि उद्धव सेना. परंतु राणे विरुद्ध नाही अशी ही लढाई आहे. त्यामुळे पक्ष एका बाजूला जरी असले तरी राणे विरुद्ध नाईक गेल्या 15 ते 20 वर्षात जिल्ह्यात जी काय राणे विरुद्ध नाईक ही जी काय लढाई सुरू आहे 2 घराण्यांमध्ये राजकीय लढाई तर त्या लढाईचा हा पुढचा अंक आहे
आता या लढाईमध्ये वैभव नाईक निष्ठेचे पायी म्हणून लोकांपर्यंत जात आहेत, तर निलेश राणे आपण या मतदारसंघात 10 वर्षात कुठलाच विकास झाला नाही. जिल्ह्यातील इतर 2 मतदारसंघापेक्षा हा मतदारसंघ मागासलेला राहिला, म्हणून विकासाचं विजन घेऊन लोकांसमोर जात आहेत. त्यामुळे लोक आता विकासाच्या विजनला पाठिंबा देतात की निष्ठावंत वैभव नाईक यांच्या पाठीशी राहतात, हे पाहण्यासाठी आपल्याला 23 नोव्हेंबरपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. परंतु राज्यातला अतिशय हाय व्होल्टेज सामना म्हणून याच्याकडे पाहिलं जाते. खरं तर आपण बोलता सांगितलं की आमदार वैभव नाईक हे प्रत्येक वाडी वस्तीत गेले, गल्लोगल्ली त्यांना माहिती आहे. परंतु महेश सर, माझा आपल्याला प्रश्न आहे याच विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने. आमदार वैभव नाईकांना प्रत्येक गावातली गल्ली माहिती आहे, परंतु कुडाळच्या MIDCकडे त्यांचं झालेलं दुर्लक्ष. सीवन सारखा प्रकल्प त्यावेळी त्यांनी विरोध झाला, परंतु नंतर स्वतःकडे तो आणणं गरजेचं होतं. तो मागील 10 वर्षात त्याच्याकडे प्रयत्न झालेला नाही, हे वास्तव आहे. त्याचप्रमाणे चिपी विमानतळाचा देखील आजच्या घडीला उडालेला बोजवारा, असे एक ना अनेक टाळंबा प्रकल्प असेल, असे एक ना अनेक समस्या, प्रश्न, प्रकल्प हे आहे तिथंच राहिले. याचा फटका वैभव नाईकांना कुठेतरी या निवडणुकीमध्ये बसेल, थोड्याफार प्रमाणात का होईना, असं तुम्हाला वाटतं का? अगदी बरोबर. मलाही म्हणजे माझ्या मनातल्या त्या मताशी तुम्ही आता सहमत झाल्यासारखं वाटलं. चिपी एअरपोर्ट हा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं भूषणावं आहे, भूषण आहे. तो त्या चिपी एअरपोर्टची अवस्था काय आहे आणि ते त्यांच्या मतदारसंघात येतं. म्हणजे वैभव नाईक आणि चिपी एअरपोर्टसाठी मी थोडंसं मध्येच दुरुस्त करतो. चिपी एअरपोर्ट हा वैभव नाईकांच्या मतदारसंघात नव्हे, वेंगुर्ला येतो. परंतु चिपीचा जेव्हा तो विमानतळ होत होता त्यावेळी विरोधासाठी पुढे येणारे हे आमदार वैभव नाईकच होते, हे सुद्धा तितकंच सध्या. म्हणून चिपीचा मुद्दा आपल्या चर्चेमध्ये सुद्धा येणं तितकंच आवश्यक. 100% म्हणूनच म्हणतो ते आपल्या जिल्ह्याचं भूषण आहे चिपी एअरपोर्ट. आणि त्या चिपी एअरपोर्ट जेव्हापासून सुरू झाला तेव्हापासूनच तो तकलादू होता प्रकल्प. कारण कधी विमान उडणारच आहे की नाही उडणारच आहे, अगदी एअरपोर्टमध्ये विमानात बसल्यावर सुद्धा खात्री नव्हती की आता उडेल की रद्द करणार, अशी अवस्था त्या चिपी एअरपोर्टची सुरुवातीपासूनच होती. त्या चिपी एअरपोर्ट अगदी चांगल्या रीतीने कार्यान्वित व्हावा म्हणून प्रयत्नशील असं वैभव नाईक मला पुढे दिसले नाही की त्याच्यासाठी खास प्रयत्न करतायत व्हावा म्हणून. तसेच इतर काही मुद्दे जसं MIDCचा मुद्दा असेल, जसं तुम्ही म्हटलात ते सिवलचा प्रकल्प असेल. सिवलचा प्रकल्प हा तर आता मला वाटतं ते एक स्वप्नच होऊन राहिलं की सिंधुदुर्गात सिवल होणार हे आता स्वप्नच राहिले. कारण ह्या राजकारण्यांच्या विरोधापायी किंवा आणखी काही विषय असतील त्या राजकारणाचे, त्यामध्ये तो प्रकल्प आता आपल्याकडे होईल असं चित्र मला सध्या तरी वाटत नाही. आणि तसा आता प्रयत्नही ज्यांनी आणला तेही करताना दिसत नाहीये, हे सत्य आहे. आता राहिला विषय या लढाईचा, तर एक लक्षात घ्या, निलेश राणे गेले 2-3 वर्ष फोकस घेऊन काम करत आहेत या मतदारसंघामध्ये. मालवण असेल, त्याच्यानंतर कुडाळ असेल. अगदी त्यांनी अभिप्रेत धरलं होतं की आपल्याला ही 2024ची निवडणूक लढवायची आहे आणि त्या दृष्टीने ते काम करतायत. त्यामुळे ते सुद्धा जनमानसात गल्ली बोळात जाऊन पोहोचण्याचा प्रयत्न करतात, लोकांपर्यंत जाऊन पोहोचण्याचा प्रयत्न करतात. अर्थात वैभव नाईक हे 2 टर्म आमदार होते, म्हणजे तशी लढाई सोपी नाही. पण निलेश राणेंकडे दत्ता सामंत कार्यान्वित होणं, दत्ता सामंत पुन्हा ऍक्टिव्ह होणं ही निलेश राणेंच्या वतीने जमेची बाजू आहे. कारण दत्ता सामंतांचा त्या मालवणच्या अवतीभोवती पगडा आहे आणि त्याचा फायदा निलेश राणेंना होईल. कारण ज्या पद्धतीने बोलतायत दत्ता सामंत की माझं हे स्वप्न आहे की निलेशांची शेवटची निवडणूक आहे, मला त्यांच्यासाठी काम करायचं आहे, त्याच्या कदाचित मला ह्या राजकारणात रस नाही असं ते सांगतायत आणि त्याचा फायदा त्यांना होईल असं वाटतं. दुसरी गोष्ट, गेले निवडणुकांचा हा सगळा रणसंग्राम सुरू झाल्यापासून, निवडणुका जाहीर झाल्यापासून आम्ही वारंवार कुडाळ, सावंतवाडी इकडे तिकडे फिरतोय बातम्यांच्या निमित्ताने. तर जनमानसाचा आम्ही वेध घेण्याचा प्रयत्न करतोय. तर म्हणजे मला जाणीवपूर्वक असं सांगावं लागेल की बऱ्याच लोकांकडून जाहीरपणे विद्यमान आमदारांवर नाराजी व्यक्त केली जाते की 10 वर्षात असं काहीच मतदारसंघात एखादा मोठा रोजगाराचा प्रकल्प सुद्धा दिसत नाहीये किंवा रस्ते, वीज, पाणी ह्या मुबलक सुविधा आहेत त्या तुम्हाला द्यायच्याच आहे. त्यात कुणी आमदार असलं तरी ते करणारच आहे, ते होणारच आहे. ते तुमचं कार्य नव्हे.
तुम्ही तुमचा मतदारसंघ कसा उंचीवर नेता. आज 288 मतदारसंघ या महाराष्ट्रामध्ये आहेत, त्याच्यात तुमचा मतदारसंघ कसा बनला जातो, त्याच्यासाठी तुमचे काय प्रयत्न आहेत हे महत्वाचं आहे आणि ते होताना दिसत नाही. आणि त्यामुळे ही टक्कर जी आहे ती मोठी चुरशीची आहे. त्यावेळेस महाराष्ट्राचं लक्ष लागेल आणि निलेश राणेंसाठी अभिनय तो कभी नाही. निलेश राणेंसाठी अभिनय तो कभी नाही आणि वैभव नाईकांसाठी मात्र मागील 10 वर्षाचं प्रगती पुस्तक आताच्या घडीला जनतेसमोर मांडलं जात आहे हे सुद्धा तितकंच सत्य आहे. काका, आपण एक ज्येष्ठ पत्रकार आहात, आपल्याला देखील या जिल्ह्याच्या प्रत्येक मतदारसंघाचा तालुक्याचा अभ्यास आहे. आपण काय सांगाल, निलेश राणे की वैभव नाईक? माझ्या 2 सहकार्यांनी सांगितलं तसं सगळ्यात हाय व्होल्टेज आणि चुरशीची निवडणूक ही कुडाळ मालवण मतदारसंघातच आहे. 2 गोष्टी आहेत. वैभव नाईकांचा आमदारकीचा प्रवास जर आपण सुरुवातीपासून विचारात घेतला, 2009 साली ते पराभूत झाले. पराभूत झाल्यानंतर त्यांनी लगेच मतदारसंघामध्ये संपर्क सुरू ठेवला. त्याचा फायदा त्यांना 2014च्या निवडणुकीत मिळाला. तोच संपर्क त्यांनी पुढे ठेवला, त्याचाही फायदा त्यांना 2019च्या निवडणुकीत मिळाला. वैभव नाईकांना निवडून देताना मतदारांची जी मानसिकता होती त्या मानसिकतेने म्हणजे कणकवलीतनं कुडाळमध्ये जाऊन कुडाळ मालवण मतदारसंघात जाऊन उपरा उमेदवार निवडून येतो ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्याला परतही जनाधार मिळतो ही पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे याच्या मागे कुठंतरी मतदारांची मानसिकता आहे की बाबा आपल्याला याऐवजी हा चालेल असा आपण कुठेतरी विचार करूया. वैभव नाईकांच्या बाबतीत हीच गोष्ट आतापर्यंत सातत्याने जाणवलेली आहे. बाहेरचा माणूस आहे तरी त्या मतदारसंघातील मतदार त्याला निवडून देत आहेत. याच्या मागे एक विशिष्ट मानसिकता आहे आणि ही मानसिकता गेली कित्येक वर्ष आपल्या जिल्ह्यात सातत्याने उच्चारवाने मोठ्या मोठ्या आवाजात जाहीर केली जाते. त्याचा परिणामही असा आहे की हा जिल्हा जो आहे हा फार अस्थिर आहे, हा फार धोकादायक आहे अशी एक इमेज या जिल्ह्याबाबत सर्वदूर पसरलेली आहे. वास्तविक तशी नाही आहे. त्यामुळे वैभव नाईकांचे हे जे प्लस पॉईंट आहे त्याचा जर विचार केला तर या खेपेला त्यांना सोपी नसली तरी अवघडही नाही अशा प्रकारची ही निवडणूक आहे. निलेश राणेंच्या बाबतीत जर विचार केला तर निलेश राणे हे उच्च विद्या विभूषित आहेत. त्यांच्या नेमक्या बोलण्यातनं त्यांची हुशारी जाणवते. सातत्याने त्यांचे प्रयत्न आहेत. त्यांच्या घरातनं त्यांना पाठिंबा आहे. त्यांनी आपल्या वागणुकीमध्ये फार बदल केलेले आहेत, बोलण्यामध्ये पण फार बदल केलेले आहेत. या सगळ्या गोष्टींच्या फायद्याकडे त्यांचं लक्ष आहे. तरी सुद्धा त्यांच्या बाजूने एक ड्रॉबॅक सांगावासारखा वाटतो की नारायण राणे पडले याचा बदला मला घ्यायचा आहे. त्यांचं जे वाक्य आहे हे मतदारांना कुठेतरी खटकते आणि नारायण राणे मी उभा आहे त्यामुळे निलेशला तुम्ही निवडून द्या हे जे सांगतायत हे पण वाक्य कुठेतरी मतदारांना खटकते. म्हणजे या गोष्टीचा जर विचार केला तर कुठेतरी हा ड्रॉबॅक त्यांना जाणवणार आहे. त्यांनी स्वतंत्रपणे आपलं जे काय मत आहे, आपण आतापर्यंत जे काय केलं किंवा जे काही करू शकणार आहोत, आपल्याला सामाजिक प्रश्नांची स्थानिक सामाजिक प्रश्नांची जाणीव आहे हे ह्या 8-10 दिवसात ते किती प्रगल्भपणे मतदारांपर्यंत पोहोचवणार आहेत. स्वतः माध्यमातून नव्हे किंवा नारायण राणेंच्याही माध्यमातून नव्हे, त्याच्यावर त्यांचं मताधिक्य किंवा त्यांची मतांची संख्या जी आहे ती वाढणार का कमी होणार हे ठरणार आहे. आतापर्यंत एक भूमिका मतदारांची अशी आहे नारायण राणेच लढवतात का काय निवडणूक असा तो विषय आहे. आणि मुळात वैभव मगाशी सुरुवात केली मी ती जी त्या मतदारसंघाची मानसिकता आहे की वैभव नाईक पाहिजेत म्हणून पहिल्या खेपेला निवडून आलेले नाही. राणेसाहेब नको, राणेसाहेब म्हणजे वैयक्तिक नव्हे, त्यांच्या भोवताली जो गोतावळा झाला होता त्याचा जो त्रास होत होता तो नको म्हणून राणेंना त्या मतदारसंघात पराभव पत्करायला लागला होता. हीच भूमिका निलेश राणेंच्या बाबतीत होईल काय
याचाही मतदार साशंकतेनं विचार करत आहे. म्हणजे हा सुद्धा जो त्यांच्या न्यूनगंड निर्माण झालेला आहे मतदारांच्या, जो कित्येक वर्ष जोपासला गेलेला आहे किंवा तो जाणवतोय, याच्यावर ओव्हरकम जर त्यांनी केलं तर त्यांना विजय जास्त सोपा होईल. नाहीतर ही लढाई माझ्या मते फार टसल होणार आहे, फार घासून होणार आहे. निवडून कोण येईल हे शेवटच्या क्षणापर्यंत सांगणं कठीण आहे. खरं तर काका, आता आपण जे प्रामुख्याने दोन मुद्दे मांडलात की आजूबाजूचा गोतावळा, आम्ही सुद्धा 19 जिल्ह्याभरात फिरतोय, त्या मतदारसंघातही 19 आम्ही गावागावांमध्ये जात असतो. गोतावळा थोडासा बाजू करण्यामध्ये निलेश राणे आताच्या घडीला यशस्वी ठरले असं म्हणायला हरकत नाही. आणि मागील 2-3 दिवसाची त्यांची जर भाषणं आपण पाहिली तर ह्या निवडणुकीमध्ये मी स्वतः निवडणुकीच्या रिंगणात उतरलोय, तो फक्त आणि फक्त या मतदारसंघातील विजन घेऊन, प्रश्न घेऊन असं देखील ते मांडतायत. सर, तुम्ही काय सांगा, एकूणच ह्या मतदारसंघामध्ये, कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार वैभव नाईकांचं 10 वर्षाचं प्रगती पुस्तक एका बाजूला आहे आणि पुढील म्हणजे निलेश राणे आपल्या भाषणात सांगत असतात की मी टॉप 5 मध्ये, माझा हा महाराष्ट्रातल्या टॉप 5 मध्ये हा मतदारसंघ मी निवडून आणे, लोकांनी संधी दिली तर. दुसऱ्या बाजूला निलेश राणेंचं विजन, एका बाजूला वैभव नाईकांचं प्रगती पुस्तक. तुम्ही कसं पाहताय? तुमच्या मते या मतदारसंघाचा एक्झिट पोल काय? सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की मगापासून कुडाळ मालवण मला हाय व्होल्टेज जामा वगैरे असं ते शब्द यायला लागले. कुडाळ मालवण 2005 सालापासून हाय व्होल्टेज व्हायला लागला. कारण नारायण राणेंनी शिवसेनाला जय महाराष्ट्र करून काँग्रेसमध्ये आल्यावर त्या ठिकाणी नोव्हेंबरमध्येच 2005ला पोटनिवडणूक झाली होती आणि त्यामध्ये नारायण राणे विक्रमी मताने निवडून येताना शिवसेनेच्या परशुराम उपरकर यांचा डिपॉझिट जप्त झाला होता आणि त्यानंतर हा मतदारसंघ हाय व्होल्टेज म्हणून गणला जाऊ लागला. आणि तो हाय व्होल्टेज आता सुद्धा त्यानंतर काय आलंय की वैभव नाईक यांनी नारायण राणे विक्रमी मताने निवडून त्याच मतदारसंघात वैभव नाईक यांनी त्यांना परास्त केलंय आणि त्या विजयानंतर ते जायंट किलर म्हणून समजू लागलेले आहेत. हे असं असताना परत त्यांनी नंतर पुन्हा एकदा ते 14 आणि 19 दोन्ही वेळा ते निवडून आले. 2 टर्म ते पूर्णपणे आमदार आहेत. हे असं असताना त्यांच्या भागात ज्या पद्धतीने कार्य व्हायला पाहिजे होतं, आपण अगदी साधं उदाहरण घेऊ, आंबेरी पूल होणार. आजही तो आंबेरी पूल अपूर्ण अवस्थेतच आहे. त्याला जोडणारा भाग आहे आजही तो मातीचाच आहे. त्यामुळे जर असा छोटा गावातला एखादा पूल जर 10 वर्षात जर आमदार करू शकले नाही तर का लोकांनी राग ठेवू नये. दुसऱ्या बाजूला आपण विचार करून निलेश राणे त्या ठिकाणी गेली 10 वर्ष कार्यरत आहेत आणि त्यांनी निलेश राणेंची एक पूर्वीची इमेज होती की काही प्रमाणात माध्यमांनी, विशेषतः मी तर अगदी स्टेट्स आणि उत्तरेकडच्या माध्यमांनी त्यांची जी एक इमेज उग्र किंवा अशा प्रकारची केलेली होती. पण आता तुम्ही पाहिलं तर निलेश राणेंची गेल्या 5 वर्षातली इमेज त्यांनी स्वतःहून पूर्णपणे बदललेली आहे. त्यांच्या विचारात बदल झालेला आहे, आचारात बदल झालेला आहे, वाणीत बदल झालेला आहे आणि हा त्यांनी परिणामपूर्वक आणलेला आहे आणि तो आता लोकांना थोडासा भाऊ लागलेला आहे. ज्या पद्धतीने ते बोलतायत, लोकांशी संवाद साधतायत, तो लोकांना खूप आवडू लागलेला आहे आणि त्यांनी जरी कुठलंही पद नसलं तरी ज्या पद्धतीने त्या ठिकाणी कार्य केलेले आहे ते ठाण मांडून बसले आणि त्या जोडीला आता त्यांचे पिताश्री नारायण राणे तिकडे ठिय्या मांडून आहेत. त्यामुळे ह्या ठिकाणी पूर्वीप्रमाणे वैभव नाईक विजयी होतील की निलेश राणे विजयी होतील हा हाय व्होल्टेज ड्रामा ह्यावेळी सुद्धा होणार आहे. पण थोडक्यात बघायचं झालं तर निलेश राणे सध्या काहीसे उजवे वाटत असले तरी वैभव नाईक हे तेवढेच त्या भागात मुरलेले आहेत. त्यामुळे ते पण आपली जी काही क्लुप्त्या वगैरे ते तिथे वापरणार आहेत. त्यामुळे ह्या ठिकाणी हाय व्होल्टेज ड्रामाच बघायला मिळणार. खरं तर निवडणुकांमध्ये सर म्हणजे पत्रकार म्हणून आपल्या सर्वांना देखील त्याचा अनुभव असेल. विकास कामं किती झाले, काय होणार आहे हे सगळं दुय्यम राहतं. निवडणुकांमध्ये क्लुप्त्या आणि सूत्रे जे आम्ही स्कॉलरशिपला शिकत होतो शाळेत असताना, हेच क्लुप्त्या आणि सूत्र वापरले जातात, त्यातनं निवडणुका जिंकल्या जातात. हे वास्तव आहे, हे वास्तव बदलणं गरजेचं आहे असं माझं वैयक्तिक मत. उमेश, तुम्ही काय सांगा? कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघाचे जो प्रश्न मी बघत पुस्तक घेतो, एका बाजूला वैभव नाईकांचं प्रगती पुस्तक, दुसऱ्या बाजूला निलेश राणेंचा विकासाचा विजन.
तुम्ही नेमकं कसं पाहताय? तुमच्या मते कुडाळ मालवणचा एक्झिट पोल नेमका काय असेल? खरं तर निवडणूक जी आहे ती विकास कामांवरती लढवली चालू आहे हो, असं माझे सगळ्यांना असं वाटतंय. पण आता आपण बघितलं तर जायंट किलर ठरलेले वैभव नाईक एका बाजूला आहे, तर जे 14ला गमवलंय ते 24ला कमवणार असं एक शपथच असे घेऊन सध्या निलेश राणे आता मैदानामध्ये आहे. आपण जर बघितलं तर जसं मगाशी आपण उल्लेख केला, दीपक केसरकरांप्रमाणेच वैभव नाईक सुद्धा अगदी तळागाळात, म्हणजे ज्या ठिकाणी असं आपण म्हणतो ना जहाना पहुचे रवी वहा पहुचे कवी, त्या पद्धतीत वैभव नाईक अगदी अशा ठिकाणी जातात जिथे नेटवर्कचं म्हणजे तिथे सूर्याचा उजेड किंवा सूर्याचा उजेड त्याला सुद्धा थोडासा म्हणजे आपण म्हणतो मारामारी आहे, अशा ठिकाणी वैभव नाईक पोहोचलेले आहेत. तिथे तळागाळात कोणत्या कार्यक्रमाला असू दे काही असू दे हजर असतात. ही जरी वैभव नाईकांची जमेची बाजू असली तर विकास कामांच्या बाबतीत कुडाळ मालवण अद्यापही पिछाडीवरती आहे. म्हणजे जसं आम्ही नेहमी म्हणजे आपण नेहमी उल्लेख करतो उद्योग उद्योग उद्योग, आता कुडाळ MIDC आहे नावाला आहे, मात्र इथे उद्योग नाही आहेत. खरं नावाला आहे. हा, मात्र हे वैभव नाईकांची एकच जमेची बाजू आहे की तळागाळापर्यंत पोहोचले आहे. मात्र जर आपण दुसऱ्या बाजूला निलेश राणेंचा विचार केला, ठीक आहे त्यांच्यावरती आरोप होते घराणेशाहीचे वगैरे सगळे आरोप होतात, ते आरोप काल फक्त दादाने सुद्धा म्हणजे नारायणाने सुद्धा फोडून काढलेले आहेत. मात्र जर आपण निलेश राणेंचा विचार केला तर त्याने आपलं विजन लोकांसमोर मांडलेलं आहे की काय करायचंय मला. आपला कुडाळ मालवण जो मतदारसंघ आहे तो बॅकफुटला कसा गेलाय, मागील 10 वर्षात कुठे गेला. शेवटी निवडणूक म्हटली की आरोप प्रत्यारोप असतात, त्याप्रमाणे सुरू आहे. मात्र जर आपण जमेची बाजू बघायला गेलो तर खुद्द नारायण राणे आज त्यांच्या बाजूने मैदानात उभे आहेत. लोकसभेचा जर आपण विचार केला तर 27,000चं लीड जे आहे ते राणेंना मिळालं होतं. मात्र कदाचित ती एक चाल असू शकते कार्यकर्त्यांना सुशेगात ठेवण्यासाठी, एक चाल असू शकते. 27,000चं लीड आहे, त्या लीडला जर कार्यकर्ते सुशेगात राहिले तर 27चं 35 घेऊन एखादा कधी बाजीवरून जाईल हे देखील समजणार नाही. मात्र दादा आहेत, नारायण राणे म्हणतायत की बाप सवय बेटा आहे. माझा निलेश जो आहे तो बाप सवय बेटा आहे, त्यामुळे तुम्ही त्याच्यासाठी त्याला मतदान करा. दुसरी जर जमेची बाजू बघायला गेलो आपण तर डोंबिवलीचे उमेदवार आपली निवडणूक सोडून आपला प्रचार सोडून निलेश राणेंसाठी सिंधुदुर्गात मैदानात आहे. म्हणजे ह्यावेळी जर बघितलं तर संपूर्ण आपण विचार जर केला तर ही निवडणूक जी आहे ती केवळ भाजपसाठीच नाही किंवा महायुतीसाठी नाही, तर नारायण राणे आहे, त्याचबरोबर रवींद्र चव्हाण यांच्यासाठी सुद्धा तेवढीच प्रतिष्ठेची आहे. आणि पालकमंत्री म्हणून रवींद्र चव्हाणांनी खूप सारे कामं त्यांच्या मतदारसंघामध्ये केले. अगदी वैभव नाईक ज्यावेळी आमदार म्हणजे वैभव नाईक ज्यावेळी एखादी निधी मागायचे त्यावेळी रवींद्र चव्हाण हे स्वतः त्यांना निधी दिलेली आहे, अनेक उदाहरणं आहेत. त्यानंतर नानाची नाट्य देखील आपण अनेक बघितले आहेत. मात्र निलेश राणेंचा जर विचार केला तर त्यांच्या बाजूनं नारायण राणे स्वतः आहेत, त्याचबरोबर रवींद्र चव्हाण आहेत आणि भाजपची यंत्रणा आहे. भाजपची यंत्रणा जी आहे ते निवडणूक एकदा उचल्यानंतर ते निवडणूक अगदी किती जरी आपल्या बाजूला मायनस असली थोडाफार प्लस करण्याचा प्रयत्न असतो. मात्र याचा निकाल कोणत्या बाजूला लागेल हे सांगणं थोडंच कठीण आहे, कारण एका बाजूला वैभव नाईक आहे, जसं मगाशी म्हटलं मी ते धूर्त आहे राजकारणात, ते कोणत्या क्षणी काही निर्णय घेऊ शकतात, काही करू शकतात. मात्र एका बाजूला जर बघितलं तर 50% मला वाटतंय पत्राचं जे काय आहे ते 23ला समजू. खरं तर कुडाळ मालवण या विधानसभा मतदारसंघाचं राजकीय दृष्ट्या विश्लेषण पत्रकारांच्या नजरेतनं या ठिकाणी आपण सर्वजण ऐकताय. हे विश्लेषण होत असताना सर्वात महत्वाचा मुद्दा मात्र एका बाजूला आमदार वैभव नाईकांचं मागील 10 वर्षाचं विकास कामांचं प्रगती पुस्तक, तर दुसऱ्या बाजूला मात्र निलेश राणेंचं पुढील 5 वर्ष 10 वर्षासाठी मांडलेलं विकासाचं विजन हे सुद्धा तितकंच महत्वाचं ठरणार आहे. त्यामुळे येत्या 23 तारीखला विजयाचा गुलाल ह्या विधानसभा मतदारसंघातनं कुडाळ मालवण या विधानसभा मतदारसंघातनं नेमका कोण उधळणार याकडे मात्र सर्वांच्या नजरा लागून राहिला. तरी सुद्धा शेवटाला आपण या सर्व पत्रकारांना विचारलं एकदा काय तर आमचं नाव सांगा, सगळं विश्लेषण ऐकलं. विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी तर सुरू आहे आणि अर्थातच संपूर्ण कोकणासहित
महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली, देवगड, वैभववाडी या विधानसभेच्या निवडणुकीत बाजी नेमकं कोण मारणार हे चित्र जरी स्पष्ट असलं तरी सुद्धा पत्रकारांच्या मते नेमका या मतदारसंघाचा एक्झिट पोल काय तो आपण जाणून घेणार आहोत. अगदी सुरुवातीला आपण चाललो होते विजय गावकर सरांकडे. गावकर सर, खरं तर ह्या मतदारसंघात 2 टर्म आमदारकी भूषवलेले आमदार नितेश राणे हे निवडणुकीच्या विरोधात आहे आणि त्यांच्या विरोधात प्रामुख्यानं संदेश पारकर जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, उभाटामधून संदेश पारकर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. नवाज खानी जे मुस्लिम उमेदवार आहेत आणि एकूणच आमदार नितेश राणेंची जी काही वक्तव्य येत असतात त्या विरोधात, त्या विचारधारेविरोधात मी उभा आहे असं नवाज खानी सांगतात. तुमच्या मते या मतदारसंघाचा एक्झिट पोल नेमका काय असणार? या मतदारसंघाचा एक्झिट पोल हा सर्वश्रुत आहे, सर्वांना आधीच माहिती आहे. कारण नितेश राणे 2 टर्म ऑलरेडी या ठिकाणी आमदारकी त्यांनी भूषवलेली आहे. नुसती भूषवलेली नाही तर त्यांनी कार्य इथे केलेली आहे आणि कार्य स्पष्ट दिसत आहे. 2 त्यांना प्लस होते. एक तर झेडपी पण त्यांच्या हातात होती, त्यामुळे त्या ठिकाणी होणारी कामं होती. दुसरं राज्य शासनात 2.5 वर्ष शेवटची जी मिळाली त्या ठिकाणी त्यांनी रवींद्र चव्हाणांना काही सोडलेलं नाही आणि रवींद्र चव्हाणांकडून अगदी गावगाव रस्ते तयार करून घेतलेले आहेत. त्यामुळे अगदी तुम्ही कुठल्याही गावात जरी गेला तर विशेषतः म्हणजे कणकवली विधानसभा क्षेत्राबद्दल सांगतो की बऱ्यापैकी रस्ते कणकवली विधानसभा क्षेत्रामध्ये झालेले आहेत. धरणांची काही कामं होऊ घातलेली आहेत. हे असं असताना नितेश राणे परत एकदा हॅट्रिक करण्यासाठी त्यांनी म्हणजे स्लोगन दिलेलं आहे की ठरलंय ना की हॅट्रिक पक्की. तर ते असं जरी असलं तरी त्यांचेच एकेकाळचे मित्र उभाटामधून संदेश पारकर समोर आहेत, ज्यांची काही मतं ही फिक्स आहेत. जशी तिकडे दीपक केसरकर तशी इकडे संदेश पारकर म्हटलं तर काही मतं फिक्स आहेत. विशेषतः कणकवली बाजारपेठ आहे, देवगडचा काही भाग आहे, त्यामुळे फिक्स आहे. ती तेवढी फिक्स मतं त्यांना नक्कीच मिळणार आहे. फक्त आणखीन प्लस किती मिळतील ह्याच्यावर त्यांचा पराजय किती येणे होईल हे ठरणार आहे. हा मी स्ट्रेट सांगतोय. दुसरी गोष्ट नवाज खानी आहे. गेल्या काही वर्षात हिंदुत्वाची भूमिका नितेश राणे यांनी घेतलेली आणि ते कट्टरपणे ती भूमिका सर्व ठिकाणी मांडतायत. असं असताना नवाज खानी सारखे मुस्लिम उमेदवार त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत आणि ते बरोबर 180 डिग्री अपोजिट नितेश राणेंबद्दल सतत सातत्याने बोलत आहेत. त्यामुळे ते मुस्लिम मतं खात आहेत का, किती मतं खात आहेत हे पण पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. दुसऱ्या बाजूला आपण विचार केला तर मुस्लिम संघटनांमध्ये पण वैचारिक पातळी वेगवेगळी आहे. कारण कोकणातला जो मुस्लिम आहे हा अजूनही तेवढ्या प्रमाणात जिहादी याचा नाही आहे. मी स्पष्ट सांगतो, त्या विचारांच्या कोकणातला मुस्लिम नाही आहे. त्यामुळे नितेश राणेंना सपोर्ट करणारे सुद्धा मुस्लिम संघटना आहेत, तसं संदेश पारकरला सपोर्ट करणारे सुद्धा मुस्लिम संघटना आहेत. त्यामुळे मुस्लिमांची मतच ही तीन मध्ये विभागणार आहे. एवढं बाकीच्या ठिकाणी मुस्लिम वोट्स एक गट्ट असले तरी सिंधुदुर्गमध्ये या ठिकाणी वोट्स डिवाइड होणार एवढं नक्की आहे. आणि त्यामुळे नवाज खानी किती वोट्स घेत आहेत आणि ते नेमकी कोणाचे वोट्स घेणार, नितेश राणेंचे वोट्स घेणार ते संदेश पारकर, हे कमी जास्त होईल. पण माझ्या मते इथे नितेश राणे शक्यता वन साइड होईल. महेश सावंत सरांकडे जाऊ, त्यांच्याकडे जाणून घेऊ. महेश, तुम्ही काय सांगाल? निवडणूक कशी आहे? वन साइड आहे, संदेश पारकरांच्या बाजूला आहे. नवाज खानींचा नेमका कुणाला फायदा होईल, कुणाला तोटा होईल आणि आमदार नितेश राणे किती मताधिक्यानं निवडून येतील, तुम्हाला काय वाटतं? नितेश राणेंचे समर्थक सांगतायत की 60,000 मतांचं लीड आपण घेऊ असं ते सांगतायत. एक लक्षात घ्या, निवडणूक ही कुठलीच साधी सोपी सरळ नसते. चमत्कारिक रिझल्ट निवडणुकांमध्ये लागू शकतात. आपल्याकडे जे उदाहरण आहे म्हणजे कुडामधून राणेंचा पराभव 2014 झालेला आहे. कोणालाच अपेक्षित नव्हतं पण घडलं तसं. तो एक अंडरकरंट असतो आणि अँटी इन्कन्सी जी असते की जसजशी तुम्ही जास्त सत्तेवर राहता त्याच्या विरोधात एक वातावरण तयार होतं आणि ते वातावरण नितेश राणेंच्या विरोधात जर असेल तर ते
कॅच करण्याचा प्रयत्न हा महाविकास आघाडीकडून होतोय. आता दुसरी गोष्ट एक लक्षात घ्या, महाविकास आघाडीमधून अनेक उमेदवार इच्छुक होते. माझं असं म्हणणं आहे की हे जे सगळे इच्छुक उमेदवार होते ना, त्यामध्ये सगळ्यात सरळ संदेश पारकर होते. वैयक्तिक माझं मत ते चुकीचं असू शकेल, पण मला असं वाटतं या सगळ्या उमेदवारांमध्ये संदेश पारकर सरस उमेदवार होते आणि महाविकास आघाडीने त्यांनाच उमेदवारी दिली. आता आपण ते त्यांनी तोच विचार करून त्याला दिलाय. संदेश पारकरांचं एक लक्षात घ्या, संदेश पारकर हा जनमानसातला नेता आहे. म्हणजे ए संदेश, ए भाई, हे जे हाकतात सगळे लोक, त्याला कोण मध्यस्थी लागत नाही किंवा एक दरी दोघांमध्ये आहे, हाक मारणाऱ्यामध्ये आणि संदेश म्हणजे असं वाटत नाही, तो आपला वाटतो त्या लोकांना. त्यामुळे ते बिंदा सगळे हे संदेश हे भाई म्हणतात. ही संदेश पारकरची जमेची गोष्ट आहे. संदेश पारकरांचे तळागाळ पूर्वीपासून संदेश पारकर आपल्या जिल्ह्यातले राजकारणी असे बोलताना मी ऐकलंय की संदेश पारकर फक्त जिल्ह्यात हा असा एकमेव असा राजकीय माणूस आहे की ज्याचे गावावर वैयक्तिक कार्यकर्ते आहेत, पक्षाचे नाही, संदेश पारकरचे. आणि संदेश पारकरची जमेची. आता संदेश पारकरला फटका कुठे बसू शकतो तर नितेश राणे ही लढाई मोठी आहे. नितेश राणे त्याला म्हणजे नितेश राणे आसामी मोठी आहे, सर्व दृष्टीने त्यांना लढाई द्यायची आहे. 10 वेळा वर्ष ते आमदार आहेत आणि अगदी कामं केली आहे जनतेची, लोकप्रिय आमदार म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. एक लक्षात घेणार का आणखी गोष्ट नितेश राणेबद्दल मी सांगतो. मला हे नितेश राणेबद्दल गौरव आहे म्हणून सांगत नाही, तर आपल्या सर्वांना गौरव आहे. एक लक्षात घ्या, महाराष्ट्रात 288 आमदार आहेत. आपण इथे बसून 10-15 आमदारांचे नाव सांगू शकतो का कोणी? आम्ही हिंगोलीत कोण आहे, गडचिरोलीत कोण आहे, चंद्रपुरात कोण आहे, कुठे आहे, बुलढाण्यात कोण आहे. पण नितेश राणे हे कुठल्या मतदारसंघातले आमदार हे महाराष्ट्रातलं कुठेही विचार, हे त्यांचं काम आहे. हे त्यांनी जी आपली प्रतिमा तयार केली आहे आणि आता हिंदुत्वाचा मुद्दा त्यांनी घेतलाय. हिंदुत्वाचा मुद्दाही त्यांना त्यामुळे RSS त्यांना सपोर्ट करते. त्यामुळे मोठी जिकरीची लढाई असं वाटत नाही आहे. त्यामुळे नितेश राणेंचा विजय सोपा आहे. आणि संदेश पारकरांच्या आणखी एक अडचण म्हणजे अतुल राव राणेंसारखे नाराज आहेत. ते कुठे आहेत? जे उभाटाचे अतुल राव राणे ते कुठे आहेत? म्हणजे असे काही घटक जे आहेत महाविकास आघाडी ते नाराज आहेत आणि त्याचाही फटका कुठेतरी संदेश पारकरांना बसू शकतो. आणि अर्थातच नितेश राणे हे फार बारकाईने ही निवडणूक लढतात. म्हणजे सोपी आहे जसं आम्ही म्हणत असलो सोपी आहे, आपण सर्व म्हणत होतो, ते तसं म्हणत नाही. ते फार सिरियस घेऊन ही निवडणूक लढत आहेत. आणि अर्थातच त्यामुळे त्याचा रिझल्ट मला वाटतं ही जनता जी आहे, नितेश राणे ज्या पद्धतीने लोकप्रियता मिळवली, ज्या पद्धतीने विकास कामं केली, ज्या पद्धतीने 2.5 वर्षात विकास निधी आणला, या तिन्ही आमदारांचा जर आपण आलेख काढला तर नितेश राणेंनी आणलेला निधी हा 2.5 वर्षातला खूप मोठा आहे. त्यामुळे जनता त्यांच्या पाठीशी राहायला हरकत नाही. सर, खरं तर ना तुम्ही जो एक मुद्दा बोलताना बोला की संदेश पारकर हे महाविकास आघाडीमध्ये जे इच्छुक होते त्यांच्यामध्ये सरस होते हे सुरुवातीपासून स्पष्ट होतं. याच प्रश्नाला घेऊन दुसऱ्या महेश सरांकडे मी चाललोय. महेशजी सरनाई सर, मला खरं जाणून घ्यायचं आहे, संदेश पारकर एवढे सरस असताना देखील मागील 3 वर्ष त्यांना मात्र नगरपंचायतची निवडणूक झाल्यानंतर महाविकास आघाडीनं, उभाटा, शिवसेनेनं ज्या पक्षात ते काम करत होते, जिल्हाध्यक्ष होते, त्यांनी देवगड सोडून बाकी जिल्ह्यावर त्याला फिरवलं. देवगडमध्ये मात्र संदेश पारकरांना किंवा ह्या मतदारसंघामध्ये संदेश पारकरांना कुठेतरी समोर आणण्यामध्ये उभाटा शिवसेनेची संघटना कमी पडली आणि त्याचा फटका तुम्हाला संदेश पारकर यांना एकूणच या मतदारसंघामध्ये या निवडणुकीमध्ये बसेल असं तुम्हाला वाटतं का? काय सांगता? सगळ्यात महत्त्वाचा विषय तोच आहे की इथे ह्या मतदारसंघात आता तिसऱ्यांदा, जसं कुडाळ मालवणमध्ये वैभव नाईक तिसऱ्यांदा निवडणूक रिंगणात आहे, तसंच आमदार नितेश राणे हे तर तिसऱ्यांदा निवडणूक लढवत आहे. पण सगळ्यात सांगायचं तुम्ही जो मुद्दा म्हटला तो अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की भाजपाची पहिली जी यादी जाहीर झाली, देशातनं भाजपाच्या 99 उमेदवारांची जी पहिली यादी जाहीर झाली, ती महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा भाजपाने यावेळी 99 लोकांची पहिली यादी जाहीर केली आणि त्या 99 लोकांच्या पहिल्या यादीमध्ये नितेश राणेंचं नाव होतं. म्हणजे पक्ष नेतृत्वाचा त्यांच्यावर विश्वास सुद्धा आहे आणि ते जे काही काम करतायत, पक्षासाठी करतायत किंवा मतदारसंघासाठी करतायत, तर त्याचं त्यांना ते फलित आहे. आणि गेली 10 वर्ष नितेश राणे यांनी कणकवली मतदारसंघात
विविध उपक्रम राबवले असतील. देवगडमध्ये पर्यटनात्मक दृष्ट्या अतिशय महत्त्वाचं काम त्यांनी केलं आहे की एकेकाळी सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा झाला, पण सिंधुदुर्गचे पर्यटन हे फक्त मालवण पुरतंच राहिले. म्हणजे मालवणचा सिंधुदुर्ग किल्ला, तारकर्ली बीच, देवबाग तारकर्ली बीच, तोंडवळी बीच एवढं पुरतंच मर्यादित पर्यटन होतं. परंतु नितेश राणेंचं सांगण्यासारखं एक अतिशय चांगलं काम त्यांनी केलं असेल मला वाटतं गेल्या 10 वर्षात. तर त्यांनी देवगडमधील पर्यटन वाढवण्यासाठी अनेक उपक्रम केले. जसं बीचला त्यांनी रोपवे केला, त्यानंतर तिथं गार्डन केलं, अतिशय म्हणजे पहिलं कंटेनर थिएटर केलं, त्यानंतर तेथे वॅक्स म्युझियम केलं जे सिंधुदुर्गात नव्हतं. ते त्यांनी पर्यटनात्मक दृष्ट्या तिथं लक्ष ठेवून ते केलं आणि त्याचा फायदा असा झाला की मालवण प्रमाणे आता पर्यटक देवगडकडे वळायला लागले. म्हणजे मालवणवर जो काही लोड होता पर्यटकांचा, कारण ते मालवण अतिशय छोटंसं शहर आहे आणि ते पर्यटनात दृष्ट्या सिंधुदुर्गची राजधानी आहे. परंतु तारकर्ली देवबागमध्ये जाताना सुद्धा अनेक जे ट्रॅफिकची समस्या आहे किंवा तिथे लोकांना जे डायव्हर्शन पाहिजे होतं तर ते देवगडकडे आता उपलब्ध झालं आणि त्याचं सगळं श्रेय नितेश राणेंना द्यावं लागेल. त्यामुळे देवगड म्हणजे कणकवली, वैभववाडी आणि देवगड या मतदारसंघातील 3 तालुक्यामध्ये देवगड तालुक्यामध्ये जे काही पर्यटनात्मक दृष्ट्या काम झालं त्यामुळे देवगडचे लोक सध्या नितेश राणेंच्या मागे मोठ्या संख्येने राहतील असा माझा वैयक्तिक अंदाज आहे. कणकवली हा त्यांचा बालेकिल्लाच आहे. मागच्या निवडणुकीमध्ये सतीश सावंत यांनी नितेश राणेंना चांगली फाईट दिलेली, कारण सतीश सावंतचं जे कार्यक्षेत्र आहे म्हणजे कणकवली तालुक्यातला त्यांचा जो नाटळ कनेडी जो हा जो भाग आहे त्या ठिकाणी त्यांचं पहिल्यापासून कार्य आहे. ते राणेंसोबत असताना सुद्धा त्या जिल्हा परिषदेमध्ये त्यांनी 6-7 वेळा निवडून आलेले त्यांचं कार्य, त्यामुळे तेथील जो भाग होता तो त्यांच्या मागे राहिला. यावेळी सतीश सावंत उमेदवार नाही, तिथं संदेश पारकर उमेदवार आले आणि त्यामुळे तो फायदा कणकवलीला सुद्धा नितेश राणेंच्या मागे जाण्याची शक्यता आहे. दुसऱ्या पद्धतीनं वैभववाडीमध्ये सुद्धा त्यांनी अनेक छोटे मोठे उपक्रम राबवले आणि ह्या 3ही ठिकाणच्या नगरपंचायती म्हणजे देवगडमध्ये अगदी काटेकी टक्करमध्ये ते मागे राहिले असते, परंतु 3ही ठिकाणच्या नगरपंचायती सुद्धा त्यांच्या ताब्यात आहेत. गेल्या 10 वर्षात त्यांनी या मतदारसंघात अतिशय चांगला जनसंपर्क ठेवला आहे. त्याचं उदाहरण तुम्हाला सांगायचं झालं तर गेल्या 15 ते 20 दिवसात ज्यावेळी निवडणुकीचा माहोल सुरू झाला प्रत्येक दिवशी भाजपकडे किंवा नितेश राणेंकडे प्रवेशासाठी लोकांच्या रांगा लागत आहेत. गावोगावातली सरपंच, ग्रामपंचायत सदस्य सगळं भाजपकडे येत आहेत आणि ते त्याचं श्रेय आहे की एखाद्या पक्षाकडे किंवा एखाद्या लोकांकडे ज्यावेळी लोक कशासाठी जातात तर त्यांना त्यांच्याबद्दल विश्वास वाटू द्यावा लागतो, त्यावेळी ते त्यांच्याकडे जातात. त्यामुळे ते प्लस हे जे काही प्लस पॉईंट आहे त्याचा नितेश राणेंना फायदा होईल असं मला वाटतं. दुसऱ्या बाजूने संदेश पारकर यांची उमेदवारी देताना लोक म्हणजे महाविकास आघाडीला फार उशीर झाला असं मला वाटतं. जर तुम्ही मागाशी म्हटल्याप्रमाणे ज्यावेळी जर संदेश पारकर कणकवलीतील आहे या मतदारसंघातील आहे तर त्यांना जर इथे उमेदवारी जर महाविकास आघाडीला द्यायची होती, गेले 2-2.5 वर्ष संदेश पारकर शिवसेनेचे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करतायत. असं असताना त्यांना एवढा उशीर का झाला हाच मोठा प्रश्न आहे. मला असं वाटतं ही लढाई अतिशय आणखी चुरशीची होण्यासाठी संदेश पारकर यांना 1-1.5-2 वर्षापूर्वी काम करायला संधी दिली असती, त्यांना या ठिकाणी जर उतरवण्यासाठी होप्स दिले असते, पाठबळ दिलं असतं तर या लढाईमध्ये मोठी चुरस जाणवली असती. आताच्या दृष्टीनं ही लढाई सर्व मान्यवरांप्रमाणे जरी ही असली तर दुसरा एक असा भाग आहे की मगाशी महेश सावंत आमचे सहकारी म्हणले तसे कुठलीही निवडणूक ही वेगवेगळ्या पद्धतीने असते. मागच्या निवडणुकीत हे झालं म्हणून येते हे होईल, येते ते होईल असा विषय नाही. आणि दुसरा महत्त्वाचा एक भाग आहे की राज्यभरात मराठा आंदोलनाचा मोठा विषय आहे आणि मराठा आता संदेश पारकर हे मराठा नाही तर नितेश राणे एक मराठा उमेदवार आहेत, तिकडे वैभव नाईक एक मराठा उमेदवार आहेत, निलेश राणे मराठा उमेदवार. तर मराठा लोकांचं जरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात मराठा आंदोलनाचं कुठलंही अस्तित्व जरी नसलं किंवा इथं काही मोठी उलाढाल झाली नसली तरी मराठा लोकांची जी मतं आहेत ती डिसाइडिंग फॅक्टर आहेत आणि त्याचा फायदा यावेळी इथं मराठा समाजाचा उमेदवार म्हणून नितेश राणेंना होण्याची दाट शक्यता आहे. खरं तर ना देवगड, कणकवली, वैभववाडी या विधानसभा मतदारसंघाची निवडणूक ही उभाटा शिवसेना आणि महाविकास आघाडीकडनं फक्त वार्षिक म्हणूनच लढवली जाते की काय असा प्रश्न आपल्या विश्लेषणातून मात्र
मला देखील पडला, अर्थात जनतेला देखील हाच प्रश्न पडला असेल. उमेशजी, याचा तू काय सांगशील? देवगड कणकवली वैभववाडी विधानसभा मतदारसंघात नितेश राणे, संदेश पारकर की नवाज खानी, तुझ्यामध्ये नेमका एक्झिट पोल काय? आता यापूर्वी सगळ्या माझ्या ज्येष्ठांनी आपली मतं मांडलेली आहेत. मला असं वाटतं की विकास कामं आहेत. अगदी नितेश राणेंनी मागच्या 10 वर्षामध्ये खरंच विकास कामं केलेली आहेत आणि खूप त्यांच्यामध्ये तर विकास कामं झालेली आहेत. त्याचबरोबर आपण आता जर पाहिलं की तेव्हा म्हणजे आम्ही जेव्हा लहान होतो त्यावेळी नारायण राणे एक आकर्षण होतं. शेवटी अभिमान आहे आपल्या, जेव्हा आपल्या जिल्ह्यातला, आपल्या गावातला माणूस, आपल्या तालुक्यातला माणूस जेव्हा मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचतो, एक नारायण राणे म्हणजे आम्ही लहान सुद्धा बघायचो की त्यांना भेटणं खूप कठीण असायचं. म्हणजे कोण, मी काय कोणाला टीका करत नाही, पण त्यांच्या समोर असणारी माणसं त्यावेळी भेटू देत नव्हत्या. साहेबीची आहे, आज नाही उद्या नाही होतं. पण आता नितेश राणेंनी ती परिस्थिती बदललेली आहे मुळात. कारण जसं जेव्हा 2014 साली नारायण राणेंचा पराभव झाला त्याला त्या मुळाशी कारण तेच होतं असं म्हटलं जातं, आपण ऐकतो खूप वेळा. आता आता जर आपण बघितलं तर नितेश राणे टोटल ती पूर्ण परिस्थिती बदललेली आहे. म्हणजे अगदी जनसामान्यांना वेळ देणं, जनसामान्यांना वेळ द्यायचा किंवा रात्री अपरात्री मतदारसंघाच्या गाठीभेटी घेणं. कधी म्हणजे तुम्हाला सांगेन तर मी परवा बेळण्यामध्ये वादळ झालं आणि त्या वादळामध्ये अनेक लोकांच्या घरावरती छप्र उडून गेली. त्यानंतर मला तिथल्या एका स्थानिकाचा फोन आला, त्यानंतर आमचं बोलणं झालं. त्याच क्षणी मी राकेश परवांना फोन केला, स्थानिक आमदार आहेत, राकेश परवांना फोन केला की भाई असं झालंय. इमिजिएट दुसऱ्या दिवशी सकाळी बातमी आपल्याकडे येते की नितेश राणे त्या ठिकाणी पोहोचले. हे त्यांनी आजपर्यंत केलं. नेहमी नितेश राणे आक्रमक आहेत बोललं जातं. जर एखादा माणूस आक्रमक नसेल तर विकास कामं होणार नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे मुंबई गोवा महामार्ग. चिखलपेक झाली नसती तर आज आपला मुंबई गोवा महामार्ग दिसला नसता. आहे काही ठिकाणी अनेक त्रुटी आहेत, आपल्याला कणकवली त्या त्रुटी जाणवत नाही, कारण त्या ठिकाणी आमदार नितेश राणेंसाठी कणखर नेतृत्व त्या ठिकाणी उभं होतं. हे मी काय सांगतोय की नेहमी आपण आरोप प्रत्यारोप किंवा त्यांनी चिखलपेक केली, बांगडा फेकला असं नाही, उलट असा नेता हवाय. आता आपण रवींद्र चव्हाण बघितले, पालकमंत्री होते, प्रशासनावरती होल्ड होता, विकास कामं झाली ना आपल्याकडे. तसंच आहे नितेश राणेंची जमेची बाजू हेच आहे की मागील 10 वर्षामध्ये त्यांनी अनेक विकास कामं केली आहेत. आजही ते अगदी तळागाळातल्या कार्यकर्त्यांना वेळ देत आहेत. त्यामुळे ह्या निवडणुकीत त्यांना फायदा होणं जमेची बाब आहे. आणि लोक म्हणतात की निवडणूक एकतर्फी आहे. आपण दुसऱ्या बाजूला विचार केला, संदेश पारकर, वातावरण निर्मिती कशी करायची, एखाद्या कार्यक्रमाचा माहोल कसा करायचा, लोकांना एकत्रित कसं आणायचं, हे जर कोणाकडनं शिकायचं असेल तर ते संदेश भाईकडनं शिकायचं. अगदी आम्ही लहानपणाला बघतोय. आणि संदेश भाईंना जसं महेश सर मगाशी म्हणाले, उमेदवारी देण्यात खरंच उशीर केलाय. पण ज्यावेळी मी तर असं म्हणेन की ज्यावेळी सतीश सावंतांचा पराभव झाला त्याचवेळी जसं आपण वैभव, आता तिथे जिवंत उदाहरण आहे, वैभव नाही, नारायण राणेंसोबत नारायण राणेंच्या अगेन्स्ट जेव्हा ते पडले ते घरी बसून दुःख करत राहिले नाही, त्यांनी काम सुरू केलं. पुढच्या 5 वर्षात ते लोकांपर्यंत गेले, पोहोचले. तसंच इथे होणं गरजेचं होतं जर नितेश राणेंसारख्या व्यक्ती जर पराभव करायचा असेल. आता दुसरी गोष्ट आपण जर बघायला गेलो तर संदेश पारकर आज जनसामान्यांमध्ये पोहोचतायत, जात आहेत, त्यांना खूप वेळ कमी मिळाला आहे. शक्य नाही आहे तेवढं 10 वर्षात जेवढं नितेश राणेंनी केलंय त्यांना 10 दिवसात करणं कठीण आहे संदेश पारकरसाठी. मात्र जर आपण दुसऱ्या बाजूने विचार करायला गेलो, उमेदवारी उशिरा मिळाली, सगळं मान्य आहे, नाराजी हा फॅक्टर खूप मोठा होऊ शकतो. खूप जसं मगाशी आमचे भाई सर म्हणाले की अनेक इच्छुक होते, बरेच जण इच्छुक होते. ज्यावेळी मला उमेदवारी मिळत नाही हे जेव्हा कळतं नक्कीच मनात कुठेतरी शल्य असतं. जसं लोकसभेच्या निवडणुकीत आपण पाहिलं थोडं सुशेगार वातावरण किंवा नाराजी होती, काही लोक नाराजी होते विकास कामांवरती किंवा काही गोष्टी नाराज होते. तोच फटका आहे तो या ठिकाणी संदेश पारकरांना बसणार आहे. म्हणजे विजयापर्यंत जाणं खूप कठीण आहे त्यांना. मात्र एक थोडीशी लढत जेव्हा म्हणतो ती होईल. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे नवाज खानी. नवाज खानी आता सध्या चर्चेमध्ये आहे. मुळात नितेश राणे हे इथल्या स्थानिक मुस्लिमांना शिवाय घालत नाहीये किंवा स्थानिक मुस्लिमांच्या अगेन्स्ट अजिबात नाहीये. त्यांचा मुद्दा काय आहे मुळात की जे देशद्रोही आहेत, देश विरोधी ज्या कारवाई करत आहेत त्यांच्या विरोधात ते बोलत आहेत.
त्यामुळे नवाज खान इथे उभे आहेत. थोडासा मागे जाईल मी, प्रमोद जठार ज्यावेळी उभे होते, प्रमोद जठार, रवींद्र फाटक, प्रमोद जठार नौके उमेदवार होते, रवींद्र फाटकांसोबत राणेंसारखी ताकद त्याच्यावर होती, तरी देखील प्रमोद जठारांनी पराभव फाटकांचा केला. तोच फंडा वापरण्याची ज्यावेळी प्रकार होणार आहे किंवा तो फंडा वापरला जाईल त्यावेळेचा, तो ह्यावेळी सक्सेस होणार नाही. कारण ह्यावेळी काय झालंय की आता जसं नवाज खानी वारंवार आता आले, ते वारंवार नितेश राणेंवरती टीका करतात. मात्र एका बाजूने जर बघितलं गेलं, विरोधक सांगतायत की हा नितेश राणेंचाच माणूस आहे आणि मुद्दाम त्याला नेते प्रचारासाठी उतरवला, असं होणार नाही. कारण की नवाज खानी जर त्यांच्या समाजाला, भलेही तो समाज आजही राणेंसोबत आहे आणि आजही आपण मराठा मुस्लिम हे भेदभाव आपण करत नाही, हे कोणतरी येतात आणि सांगून जातात की ते भेदभाव सुरू आहे. मुळात आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मराठा हिंदू मुस्लिम हा भेदभावच नव्हता, मुळात तो आता कुठेतरी जाणवू लागलाय. तर असं होईल की मुस्लिम समाज जो आहे तो नवाज खानींना आपलं मत टाकेल. कारण शेवटी जरी कितीतरी आपण आमच्या जवळचे म्हणत असतो तरी देखील आपली ताकद दाखवायची खुमखुमी आपल्यामध्ये असते. त्यामुळे मला वाटत नाही की मुस्लिम मतांचा फॅक्टर जो आहे तो नितेश राणेंना कुठेतरी अडचणीत आणेल. मात्र एक सांगेन की लढत होईल. आता सगळ्या तोंडामध्ये एकच नाव आहे की विजय कोण होणार आहे. मात्र विजय होण्यापेक्षा पराभव असा असावा की जो विरोधकांच्या देखील लक्षात राहावा. असा पराभव जर संदेश पाटलांना करायचा असेल किंवा संदेश पाटलांना निवडून यायचा असेल किंवा नितेश राणे निवडून येतीलच, पण जर संदेश पाटला लक्षात राहायचे असतील तर त्यांना वेळ खूप कमी दिलेला आहे पक्षाने, असं मला वाटतं. आणि त्यामुळे निवडणुकीचा निकाल जो आहे तो सर्वश्रुत आहे. आता अगदी थोडक्यात फार कमी आहे, सर्वांचंच राजकीय विश्लेषण झालेलं आहे. आपण काय सांगा, देवगड कणकवली वैभववाडी विधानसभा मतदारसंघात 23 नोव्हेंबरला विजयाचा गुलाल नेमका कोण उधळेल? लोकांमध्ये नेमकी काय चर्चा आहे, काय सांगा? हा प्रश्न खरं तर अप्रस्तुतच आहे. कणकवली विधानसभा मतदारसंघाचा निकाल लागलेलाच आहे, फक्त तो मतपेटीतनं जाहीर व्हायचा आहे आणि निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने सर्टिफिकेट द्यायचं फक्त बाकी आहे. एक प्रकारे जर विचार केला तर स्पर्धेत असलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनी आपली हार मानलेली असावी असं कुठंतरी वाटतं. कारण उमेदवारी देताना आता महेशने सांगितलं असं काही नाही, फार उशीर केलेला आहे. वैभव नायकांचं उदाहरण नजरेसमोर असताना त्यांनी प्रयत्न केला एकदा पडल्यानंतर, तसाच जर प्रयत्न सतीश सावंत पडल्यानंतर केला असता आणि तोच टेम्पो ठेवला असता तर इथं निवडणूक चुरशीची झाली असती. आत्ताच्या घडीला ही निवडणूक जवळपास एकतर्फी आहे. आता त्यातही संदेश पाटकरांची लोकप्रियता जी आहे आणि भाजपमधली जी काही नाराजी आहे, म्हणजे भाजपमध्ये नाराजी आहे हे निश्चितपणे जाणवलं पाहिजे. अशा पद्धतीनं नितेश राणेंचं काम चाललेलं आहे. त्यांनी कुठच्याही ठिकाणी गृहीत धरून चाललेलं नाही, अद्यापही ते प्रत्यक्ष फील्डवर काम करतात. आत्ताही त्यांच्याकडे कुठच्या जातीची, कुठच्या समाजाची किती मतं आहेत, ती आपल्याकडे किती आहेत आणि आपण त्याच्यात अधिक वाढ कशी करायची याचा प्लॅन आहे आणि हा प्लॅन ते निश्चितपणे राबवणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी त्यांना पराभव दिसणारच नाही, काही झालं तरी. एवढी 100% खात्री आहे. कारण ते हार मान्यच केलेले आहे, अखेरच्या क्षणाला उमेदवार दिलेला आहे, फक्त बिनविरोध निवडणूक द्यायची नाही म्हणूनचा तो प्रयोग आहे. शेवटचा प्रश्न आपण सर्वांनी विश्लेषण केलंय, त्याच्या शेवटाकडे येतो. अगदी सतीश सावंत उमेदवाराच्या रिंगणात होते, त्यानंतर आता पुन्हा विधानसभेची निवडणूक आल्यानंतर संदेश पाटकर निवडणुकीच्या रिंगणात उतरले. पण मधला जो हा वेळ गेला, या वेळेमध्ये त्या मतदारसंघात नेमकं कोण उभं राहणार याचा कुठल्याही पद्धतीचा ना अभ्यास ना प्रचार ना कुठल्या गोष्टी उभाटा शिवसेनेकडनं त्या ठिकाणी झाला नाही. निवडणुका आल्यानंतर जे सूर्यफुलं उगवतात असं वाटतं का? ते तसाच प्रकार आहे आणि विरोधासाठी फक्त उमेदवार उभे करायचे म्हणून संदेश पाटकरांना उभं केलेलं आहे असं तर मला स्पष्ट वाटतंय. संदेश पाटकरांची निवडून येण्याची क्षमता नारायण राणेंच्या विरुद्ध ते पडले, त्यानंतर सातत्याने ते प्रयत्नात आहेत, परंतु त्यांना तिकीट मिळत नव्हतं. आत्ता सुद्धा जे मिळालेले आहे ते अखेरच्या क्षणाला मिळालेले आहे, ज्याच्यात ते करिश्मा दाखवू शकत नाही. त्यांना त्यांच्या आघाडीत नाही अंतर्गत विरोधाला सामना करावाच लागणार आहे.
म्हणजे हा त्यांचाही ड्रॉबॅक आहे. जे विश्लेषण या मंचावरती घडत आहे, सर्व ज्येष्ठ पत्रकार आहेत, लोकांमध्ये जात असतात, लोकांच्या भावना आपापल्या वृत्तपत्र चॅनलच्या माध्यमातून मांडत असतात. त्यामुळे ह्या मंचावरती कोकणशाहीच्या मंचावरच्या भावना भूमिका मांडल्या जात आहेत, या तितक्या सत्य आहे हे सुद्धा अधोरेखित करतो. अगदी शेवटच्या सेगमेंटकडे येतो. सगळं विश्लेषण ऐकलं, मी ऐकलं, आमच्या कोकणशाहीच्या दर्शकांनी ऐकल्याने सगळ्यांचा आता एकच प्रश्न आहे, पूर्ण ऐकलं. आता आमका एका वाक्यात सांगा, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात आमदार कोण होणार? दीपक भाई म्हणजे दीपक केसरकर, विशाल परब, अर्चना घारे की राजन तेली? अगदी एका निवडणुकीचा निकाल मतदारांच्या कौलानंतर ठरतो. मतदान 20 तारीखला होणार आहे. त्यामुळे आपण आता हे सगळे ठोकताळे बांधतो. म्हणजे असं झालं तर असं होईल, तसं झालं तर तसं होईल, असं आपण प्रत्यक्षात म्हणतो. परंतु खरं मतदार राजा आहे आणि मतदार राजा ठरवणार आहे की दीपक केसरकरांना आपण निवडून द्यायचं, राजनतेंचा आपण स्वीकार करायचा, की काही बंडखोर तिथे कोण नव्याने येणार का? आता अर्थात विचार करता आत्ताच्या परिस्थितीत पाहता त्याचे 2 अँगल आहेत. एक तर महत्त्वाचं कसं आहे, आतापर्यंत सावंतवाडीतल्या जनतेने तेथील स्थानिक उमेदवाराला प्राधान्य दिले आणि स्थानिक उमेदवार असं म्हणताना दीपक केसरकर हे सावंतवाडीतले स्थानिक उमेदवार आहेत. दुसऱ्या बाजूने राजन तेलींनी आता इकडनं जाऊन तिथं घर बांधून ते स्थानिक होण्याचा प्रयत्न करतायत. परंतु त्यांना ते स्थानिक म्हणून जनता स्वीकारणार की पुन्हा एकदा दीपक केसरकरांना स्थानिक म्हणून, दीपक भाई आपले स्थानिक म्हणून त्यांना निवडून देणार, हे 23 तारीखला स्पष्ट होणार. कुडाळ मालवण मी पहिल्यापासून याच मतावर ठाम आहे की कुडाळ मालवणची जी लढत आहे ती अतिशय काटेकी टक्कर आहे. त्यामध्ये जो कोण उमेदवार निवडून येईल तो 5-10 हजाराच्या फरकाने असेल. त्यामध्ये वैभव नाईक तिसऱ्यांदा निवडून येतात की निलेश राणे मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्या पिताच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी जे प्रयत्न करत आहेत ते सक्सेस होतात. हे 23 तारीखला स्पष्ट होईल. आणि तिसरा मतदारसंघ जो कणकवली आहे तर तिथलं आमचं सगळ्यांचं विश्लेषण एकच आहे. कारण आता तिथं काय कॉम्पिटिशनच जर नसेल तर मग काय कोण उमेदवार निवडून येणार हे आपल्याला माहीतच आहे. कोण नाव सांगा? आता माझं तर असं मत आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात 3 जे मतदारसंघ आहेत यामध्ये महायुतीचं पारडं जड राहणार. सिंधुदुर्गातील 3 मतदारसंघात महायुतीचं पारडं जड राहील असा एक अंदाज महेश सरनाई यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केला. महेश सावंत आपल्या सोबतीनं त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, सावंतवाडीत कोण? दीपक केसरकर, विशाल परब, राजन तेली की अर्चना घारे? सावंतवाडीत 6 उमेदवार आहेत. पण आमदार होणार दीपक केसरकर किंवा राजन तेली, 50-50. पुढे तत्पूर्वी पुढे जायच्या अगोदर कुडाळमध्ये परिस्थिती सेम पोझिशन. निलेश राणे आणि वैभव नाईक 50-50 चान्सेस. 1-2% निलेश राणे यावेळेला बाजी मारून आहेत. मात्र अजून काही दिवस शिल्लक आहे. देवगड 1 साईड. देवगड सांगायला मला तो लहान छोटा मुलगाही सांगेल मला 1 साईड. आणि ते नाव सर्वश्रुत आहे नितीश राणे. काका आपण काय सांगा? सावंतवाडीमध्ये दीपक केसरकर, विशाल परब, राजन तेली, अर्चना घारे. प्रश्न ज्या क्रमाने चालले त्याची उलटी री सुरू होती. नक्की आपल्या सगळ्यांच्या चर्चेतनं जे निघते ते कणकवलीतनं नितेश राणे हे सर्वांगीण होते. म्हणजे मतदारांच्या मध्ये किंवा विश्लेषकांच्या नजरेतनं त्यांचं नाव टाळता येणार नाही. त्यांचा विजय निश्चित आहे. उरलेले 2 मतदारसंघ जे आहेत त्या दोन्ही मतदारसंघामध्ये 50-50% चान्सेस आहेत. फक्त सावंतवाडीचा जर विचार केला तर सध्या आमदार असलेल्या दीपक केसरकरांचा गेल्या कित्येक निवडणुकांचा अनुभव आणि निवडणुका लढण्याची पद्धत जर बघितली तर त्यांना कुठेतरी 51% द्यावे असं मला वाटतं. 2 नंबरला त्या ठिकाणी राजन तेली असतील. पाहतोय ऐकतोय ते आता विजय गावकर सरांकडे. गावकर सर, प्रश्नाचा सर्वश्रुत आहे माझा. आमका स्पष्टपणे सांगून टाका, सगळ्यांना ऐकायचं, नेमके कोण आमदार असतात?
नेमके कोण सांगण्यासाठी मी सांगेन की सावंतवाडीमध्ये अक्षरशः काटेकी टक्कर होईल आणि त्या ठिकाणी थोडंसं काहीसं प्रस्थापित आहेत आमदार दीपक केसरकर आणि जो मगाशी एक मुद्दा आला बाहेरचे आणि घरचे हा जो मुद्दा आहे त्या ह्याच्यावर थोडंसं बॅकफुटला जर राजन तेली गेले तर दीपक केसरकर व्हायचे चान्सेस जास्त आहेत. कुडाळ मालवणमध्ये निलेश राणे आणि वैभव नाईक हे दोघे अगदी चंग बांधून आहेत. त्यामुळे तिथे अतिशय काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे आणि नारायण राणे जे ठाण मांडून त्या ठिकाणी आहे हे जर पाहता तर थोडंच पारडं निलेश राणे यांचं काहीच जड वाटतंय. तरी पण ह्या ठिकाणी काटेकी टक्कर होईल. आणि तिसरा कणकवली तर सर्वश्रुत आहेच. कणकवलीमध्ये अर्थात निलेश राणे. वा उमेश, मित्रा, कार्यक्रमाचा शेवट तुझ्या प्रतिक्रियेनं होतोय. तू काय सांगशील? प्रश्न तर सर्वश्रुत आहे. 3 मतदारसंघात 3 आमदार नेमके कोण असणार? सर्वांना आपली मतं मांडलेली आहेत. मी गुलदस्त्यात ठेवेन 23ला आपण बघू नक्की कोण आमदार आहेत ते. पण माहितीचं काढ जड आहे. एकूणच पत्रकारांच्या नजरेतील हे राजकीय विश्लेषण. पत्रकारांच्या मते सिंधुदुर्गातील 3 विधानसभा मतदारसंघाचा एक्झिट पोल नेमका काय असणार आहे हे आपण या कोकणशाहीच्या मंचाच्या माध्यमातून जाणून घेतलं. अगदी लोकसभा निवडणुकीतही सर आपण अशा पद्धतीचा एक्झिट पोल मांडला होता आणि जो लवकरच तंतोतंत खरा ठरला. त्यामुळे कोकणशाहीच्या मंचावरती मांडला जात असलेला हा एक्झिट पोल तितकाच महत्वाचा आहे हे देखील या कार्यक्रमाच्या निमित्तानं अधोरेखित करतो. आपण सर्वजण कोकणशाहीच्या या कार्यक्रमामध्ये सहभागी झाला. आपणा सर्वांना धन्यवाद देतो. अगदी आपण देखील सुरुवातीपासून अखंडितरित्या कोकणशाहीचा हा विशेष कार्यक्रम पाहत आहे. आपल्याला देखील धन्यवाद देतो. कुठे जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं कोकणशाही. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.